Thank you, ma'am, for giving me this opportunity to welcome our first session's resource person, Professor Rajendra Patil, sir, from JJ School of Arts, Mumbai, who will be guiding us today. I would like to briefly read out sir's academic and professional achievements. Rajendra Patil, sir, also known as Para, was born in 1966 in Chopra, Maharashtra. In 1989, he completed his BA degree in history from Ruya College, Mumbai. In 1990, he received his government diploma in art from L.S. Raheja School of Art, Mumbai. He received his art master degree from Sir J.J. School of Art, Mumbai in 1996. Sir has been a profound lecturer at Sir J.J. School of Art, Mumbai since 1992. Sir has had several solo shows. In 1995, 1998, 2001, 2005, 2008, and 2013, he exhibited solo at Jahangir Art Gallery, Mumbai. He also showcased a solo show at Oberoi Art Walk Gallery, Mumbai in 1998. He has participated in various group shows. He participated at group shows in Jahangir Art Gallery in 1991, 1992, 93, and 2002. He took part in exhibitions at Artist Center Mumbai in 1991 and 92. In 1995, he participated in a group show at Son et Lumiere. He took part in Mumbai Musings at Habitat Art Center, New Delhi in 2002. In 2007, he participated in World Art Expo in New York. He took part in the second international exhibition of visual arts in Brazil and the UNESCO in 2008. He participated in Lyrical Abstract Group Show in Delhi in 2009. He also participated in the National Artists Camp at Manor in 2009. In 2012, he participated in the National Painting Camp at Lalit Kala Academy, Chennai. In 2017, he was a part of Confluence, a group show at NGMA, Mumbai. In the same year, he took part in the Bharat Bhavan Biennale at Bhopal. Let us now be amazed with the list of awards that he has won. In 1988, he won an award for painting Avishkar by Mumbai University. He won the Best Academic Award of the Year award in 1989 from L.S. Raheja School of Art, Mumbai, and also won the Usha Deshmukh Gold Medal in Maharashtra in 1990. In the following year, 1991, he won an award from Nasik Kala Niketan for Best Painting and an award from the Bhausaheb Deshmukh Academy, Amravati. In 1995 and 1998, he bagged awards at the V.V. Oak Art Competition in Pune. He won an award at the NGMA, Mumbai in 2000, and in the following year, he won the Maharashtra State Art Award. In 2001 and 2004, he won a prize and a medal for the best entry at Bombay Art Society. Apart from this, sir has also been appointed as a jury member for various art competitions. The material dimension of daily life and its potential to be transmuted into aesthetic practice has been an integral part of Sir's artistic vision and repertoire. His canvases and installations expand over a period of almost three decades. His art comprises of varied mediums as oil, acrylic, metal casting, terracotta, mirror glass installation, and digital interface represented through the language of abstraction. We were really very inspired by your work, sir. Now, I would like to request Mr. Dweep Aher, sir, to carry the program ahead. Thank you, sir. Namaskar. Aplya karyakrama madhe, aplya sansthecha upapracharya, Nilima Bokil madam, upasthit ahe, mi Archana Sonone ma'am yanna request karto, ki tanni tancha swagat karam. आमचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे अगदी यशस्वीरित्या 14वा रंगस्पर्श आम्ही कालच आयोजित करू शकलो आणि या पाठीमागे संस्था आणि संस्थेचे आशीर्वाद लाभलेला आमचं महाविद्यालय आणि महाविद्यालयातला
आमचा सगळा परिवार कायमच राहिलेला आहे. यात सगळ्यात प्रथम आम्हाला सहकार्य, मार्गदर्शन आणि प्रेम लाभत आहे आमच्या प्राचार्य मॅडम यांच्याकडून. त्याचबरोबर आमच्या उपप्राचार्या डॉक्टर नीलम बोकील मॅडम यांच्याकडूनही आणि डॉक्टर कविता पाटील मॅडम यांच्याकडूनही कायम आम्हाला असेच मार्गदर्शन लाभलेले आहे. आपले स्वागत करीत आहे मॅडम आणि आपण 2 वाक्यात सदिच्छा व्यक्त कराव्यात अशी मी आपणाला विनंती करते आहे मॅडम. हॅलो ओके मॅडम. बहुतेक नेटवर्कचा काही इश्यू असेल सर. हो, मग आपण कार्यक्रम पुढे नेऊया. सेशनला हो, आपण कार्यक्रम पुढे नेऊया. मी राजेंद्र पाटील सर यांना विनंती करतो का आता त्यांनी कार्यक्रम जो आहे आपला डिस्कशन सेशन त्याला सुरुवात करावी. सर मी तुम्हाला अनम्यूट करतोय. हॅलो. हो येतोय सर. डिस्कनेक्ट झालो. हॅलो. हा बो सर. मला मोठा परिचय जरा काय जे होत नव्हता नेट पण जरा खूप कृतज्ञ वाटत ते जरा कार्यक्रमाच्या सुरुवातीला आम्ही संस्थेचे संस्थापक वंदन करतो. आम्ही देशपांडे मॅडम आणि इत्यादी सगळ्या लोकांना नमस्कार करून आणि ह्या आजच्या सेशन मध्ये आपला साधारणतः विषय आहे की आता विद्यार्थ्यांसाठी आपण हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. क्रिएटिव्ह पेंटिंग किंवा क्रिएटिव्ह प्रोसेस काय असते किंवा अकॅडमिक स्तरावरती आपण त्याचा कसा विचार केला पाहिजे, शिक्षणामध्ये काय मेथड असायला पाहिजे या संदर्भात आपण जास्त करून घेतले. आतापर्यंत माझ्या व्यक्तिगत कामाबद्दल किंवा आईक सरांनी ते अटेम्प्ट आहे टीचिंग किंवा अंडरस्टँडिंग इंडियन आर्ट सिनेरियो काय असेल ते आपण बघतो. आपण प्रत्येक जण आपण व्यक्त किंवा आपलं स्थान निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर अध्यापन कार्यामध्ये मी साधारणतः गेले अनेक वर्ष कशी शिकवायची या संदर्भात आमच्या विभागामध्ये जास्त करून शिकवलं जातो आणि त्या संदर्भात जागरूकपणे सगळीकडे महाराष्ट्रामध्ये आपण सगळेच कोर्सेस रन करतो आहे. तर क्रिएटिव्ह प्रोसेस ही साधारणतः आपण विचार करतो की कुठून सुरुवात होते किंवा आपण त्याला एक नव्या अंगाने अकॅडमिक पॅरामीटरमध्ये आपण बघत असतो. तसं क्रिएटिव्हिटी ही प्रत्येक मानवामध्ये असते ही आपल्याला सगळ्यांना सर्व ज्ञात आहे की प्रत्येकाला इन्स्टिंग असतात. तर त्या इन्स्टिंग प्रमाणे निर्माण प्रवृत्ती ही आदिमानवापासून तर अगदी लहान मुला म्हणजे जन्मजात माणसामध्ये निर्माण करण्याची एक क्षमता असते किंवा कुठेतरी कौशल्य त्याच्यामध्ये ते विकसित होता होता त्याचा विचार हा तो प्रस्थापित असतो किंवा त्या रिक्वायर्ड ऑब्जेक्टिव्ह प्रमाणे किंवा त्या ध्येयाप्रमाणे माणूस काम करत असतो. म्हणजे शिक्षण पद्धती चालू झाली किंवा नवीन आपण अभ्यासक्रम राबवतो किंवा विद्यापीठामध्ये कला शिकवली त्याच्या पूर्वी कला नव्हती वगैरे असं काही नाही. पण आजची ती काळाची गरज आहे किंवा त्याला आपण एक सेग्रिगेट करतो. विचार हा पूर्वी कसा सामूहिक पद्धतीने कला निर्मिती व्हायची किंवा पिढ्यानपिढ्या ती पारंपरिक पद्धतीने आपण कला करत होतो ती चुकीची होती असं पण समज नाही. पण आता व्यक्तिगत पातळीवर प्रत्येक क्षेत्र आलंय आणि त्याला एक उत्पादन क्षमता शीलता किंवा अनेक गोष्टी त्याच्याशी इन्वॉल्व्ह आहेत. त्याच्यामध्ये आपण निसर्गामधून प्रत्येक निसर्ग हा कणाकणाने बनलेला आपण असं म्हणतो की देवांमध्ये सगळ्या कणा म्हणजे कणकण में भगवान वगैरे अशी संकल्पना आपल्याकडे आहे. किंवा ॲटम किंवा न्यूट्रॉन प्रोटॉन इलेक्ट्रॉन पासून पूर्ण सृष्टीची निर्मिती झाली किंवा ते स्पार्टिकल थिअरी आहे स्ट्रिंग थिअरी आहे त्याच्याप्रमाणे आपण पूर्ण विश्वाची निर्मिती कशी झाली हे सगळ्यांना माहिती आहे. तर आपण आपलं शिक्षण हे अपार्ट फ्रॉम सायन्स नाही अपार्ट फ्रॉम कल्चर नाही किंवा अपार्ट फ्रॉम एज्युकेशन म्हणजे लाईफ पॅटर्न जे आहेत वेगळे तर त्याच्यामध्ये आपण जागरूक राहून कलेचं शिक्षण दिलं पाहिजे असं मला वाटतं.
त्या सगळ्या गोष्टी अमलगमेशन मध्ये आपल्या अंडरस्टँडिंग मध्ये आपोआप येत असतात. त्याला तुम्हाला इंडियन पिनल कोड शिकल्यानंतरच तुम्हाला रस्त्यावर चालता येईल किंवा समाजामध्ये वावरता येईल अशातला भाग नसतो. तर ते संस्काराने अनौपचारिकरित्या आपण सगळ्या गोष्टी त्या टप्प्याटप्प्याने शिकत असतो किंवा अनुभव घेत असतो आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला कुठेतरी एक वाट करून द्यायची असते. त्याच्यामुळे त्याप्रमाणे आपण शिक्षण प्रणाली शिक्षणाचे कोर्स वेगळे आता बायफर किशन आपण झालेले आहेत आपल्याकडे. आता हे अवांतर बोलण्यापेक्षा आपण फोकस टू आता आपल्या नेचर आणि आपण इतर अभ्यासक्रम करून किंवा आपली जी क्षमता असतात विद्यार्थ्यांना शालेय कला शिक्षणापासून आपण जे ऑब्जेक्टिव्ह डोक्यात ठेवून शिकवतो तर त्याच्यामध्ये काय आपल्याला मुलांना करमणुकीसाठी किंवा एंटरटेनिंगसाठी आपण आर्ट शिकवत नाही तर ही उपचारात्मक पद्धती असते सायकोलॉजिकल दृष्ट्या किंवा विद्यार्थ्यांना स्पोर्ट आणि आर्ट हा विषय अतिशय महत्वाचा आहे आपल्याकडे त्याचं फार मोठं कौतुक तशा अर्थाने अभ्यासक्रमामध्ये होत नाही किंवा घेतलं जात सिरियसली घेतलं जात नाही किंवा कला आणि खेळ जे असतात तर हे माणसाला व्यक्त व्हायला पोषक वातावरण किंवा त्या व्यक्त होण्यामधून त्याच्या ज्या हृदयावर म्हणजे त्याच्या ज्या फिलिंग्स वरचे जे धूळ असते ते निघून जाते असं पिकासो म्हणतो काल परवान करते की माणसामध्ये जे रोजमर्रा की जे असतात टॉक्सिनस असतं किंवा ते तुमचे मानसिक जे तणाव निर्माण असतात तर ते मुलांमध्ये फार त्या प्रोग्राउंड असतं असेल किंवा त्यांचं वाढतं वय असतं किंवा त्यांच्यामध्ये त्या उपचार करण्यासाठी ह्या आपण कला आणि क्राफ्ट आणि खेळ वगैरे ह्या गोष्टी शिकवतो तर त्यांच्यामध्ये तो समज निर्माण करण्यासाठी आपण किंवा एक थेरपेटिकल आस्पेक्टनी एज्युकेशन आर्टमध्ये आपण द्यायला पाहिजे म्हणजे त्याच धर्तीवर आपण कला शाळेमध्ये शिकतो तर त्याला एक वेगळ्या अंगाने बऱ्याचदा त्याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित केलेलं दिसतं किंवा ते सुंदर दिसणे किंवा ते ठसठसीत दिसणे त्याच्यामध्ये त्या मुलाचा एसेन्स कडे न बघता त्याचा एक्सप्रेशन मध्ये काय त्याचा डिफिकल्टीज आहे त्याच्या मानसिक स्थिती काय आहे त्याचा बिहेव्हिअर पॅटर्न काय हे ऑब्झर्व करण्याऐवजी आपण त्याचा वेगळ्या नवनीत कला पद्धतीने आपण हल्ली शिकवतोय शाळांमध्ये. मी शालेय स्तरावर एवढ्यासाठी बोलतोय की शालेय स्तरावरचेच मुलं पुढे महाविद्यालयामध्ये येतात आणि महाविद्यालयामध्ये आल्यानंतर त्यांच्यामुळे तो समज गैरसमज असतो त्याच्यात त्या संभ्रमात परत ते शिकवणाऱ्या पद्धती ते शिकवणाऱ्या कॉलेजचा दर्जा त्यांचा मोठो त्यांचे विशिष्ट परिणाम साधण्याची किंवा पहिले 100% रिझल्ट लागण्याची अशा वेगवेगळ्या मानसिक संस्थेत असतात किंवा सुपर सिटी करणं किंवा आमची संस्था जास्त मोठी आहे अशा अंगाने अजून मुलांमध्ये वेगवेगळे असे गोष्टी रुजवल्या जातात किंवा होत असतं अनुदान आहे ते काही म्हणजे फार मोठी गोष्ट नाही आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच की ही कला आपण बालमना म्हणजे मनावर पासून जसं लहान मुलं आपलं 1.5-2 वर्षाचं असतं तेव्हा तो ट्रिबलिंग करतो आणि हळूहळू त्याच्या चित्रामध्ये काही सत्यता असते एक्सरे पेंटिंग करतो त्याचं ते ऑब्झर्वेशन पिक्चर लक्षात घेतले पाहिजे म्हणजे त्याची आठवण्याची जे त्याची अनुभव क्षमता असते ती आपण फार चांगल्या पद्धतीने ऑब्झर्व करायला पाहिजे म्हणजे तो कुठे आहे किती व्यक्तींमध्ये तो वावरतो किती त्याचा आवाका किती आहे विचार करण्याचा आठवण्याचा म्हणजे आपण मेमरी हा विषय आपण शिकवतो शाळांमध्ये किंवा त्याच्यामध्ये ते त्याचा मेमोराईज करण्याची ती कक्षा असते ती फार लहान असते आणि हळूहळू ते त्याची ती आजूबाजूच्या वस्तू त्याचा कुत्रा त्याचं टीचर त्याची आई त्याचे वडील असे आपण हळूहळू त्याचे अनुभव क्षमता जसे जसे वाढतात जसं जसं आपण मोठा होतो तसं तसं त्याचा कल्पना दृढ होत जातात आणि त्या पद्धतीने तो त्याची इमेजरी ते पुढे त्याचा सायन्स आहे त्याच्यामध्ये बरेच मॅकडुगलने जे सांगितले की इन्स्टिंग मध्ये आपण त्या इन्स्टिंगला कशा अर्थाने आपण त्याला एक त्याचं विनेतन करतो की त्याला ते स्कोप देतो एखादा मुलगा भांडत असेल खोडी करत असेल काही मस्ती करत असेल तर त्याला आपण त्याला मार्गक्रमण करण्यासाठी त्याच्यासाठी उपलब्ध खेळणी करून देतो त्याला रचनात्मक काही वस्तू त्याच्या समोर टाकतो किंवा त्याला इकडून तिकडे असं जसं पाण्याला आपण वळण करून देतो त्याप्रमाणे मुलांचा त्या वाढत्या वयामध्ये किंवा त्यांच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये तुम्ही त्याला स्कोप दिला पाहिजे हे सगळ्यांना माहिती आहे की शाळेमध्ये सगळे शिक्षक ट्रेन आहेत किंवा महाराष्ट्रात तरी आपल्याकडे शिक्षित प्रशिक्षित टीचर आहेत पण त्या वातावरणामध्ये किंवा तशा संधी शाळा देत नाही किंवा त्यांना तसे प्रयोग करायला मिळत नाही किंवा तसे प्रयोग करणारे शिक्षक आता हळूहळू ते त्या वेगळ्या आस्पेक्टमध्ये कमी होत चालले की त्यांचे इंटरेस्ट डिफरंट होत चालले तर ते असे 8व्या 9व्या वर्गामध्ये मुलाची मानसिकता वेगळी असते 10वी 11वी नंतर आल्यानंतर त्याच्या पालकांचा त्याच्यावरती येणारा प्रेशर असतो म्हणजे ह्या सामाजिकदृष्ट्या किंवा आर्थिकदृष्ट्या जे काही फॅक्टर तुमच्या मनावर होतात किंवा त्याचे परिणाम तुमच्या करिअर म्हणजे तुमच्या निर्मिती प्रक्रियेवर होतो किंवा तुमच्या एकंदरीत वाटचालीवरती त्या घटकांचा फार मोठा बरा वाईट परिणाम होत असतो.
हे सगळं झालं पार्श्वभूमी की साधारणतः अमुक अमुक वयामध्ये मुलांनी हे विषय शिकले पाहिजे की त्याला असे विषय शिकवले गेले पाहिजे, कुठल्या वर्गातल्या मुलांना काय दिलं पाहिजे, वस्तुचित्राकडे ते स्टील लाईफकडे आणताना त्याला कुठले संदर्भ सांगितले पाहिजे, मेमरी ड्रॉइंग मधून येताना त्याला कल्पनेचे काय साधारणतः फरक असतात, मेमरी आठवणे आणि कल्पना करणे ह्या दोन वेगळ्या प्रक्रिया आहेत. पण बऱ्याचदा अशी गल्लत होती की तुम्ही इमॅजिनेशनलाच मेमरी ड्रॉइंग म्हणतो, तर इमॅजिनेशनचे रचनात्मक जे आपले कल्पना करण्याचे प्रकार असतात तर ते कुठल्या वयामध्ये मुलगा कल्पना करू शकतो, कारण की त्याचे जे वय असतं ते कल्पना करण्याच्या परिपक्व अवस्थेमध्ये जेव्हा तो काही अंतर बाहेर बघतो तेव्हा तो कल्पना करू शकतो, मग ते स्वयं कल्पना असतील रचनात्मक असतील वेगळ्या पद्धती असतात त्या शैक्षणिक शास्त्रांमध्ये त्याचं विवेचन आहे, तर त्या पद्धतीने आपण जे ट्रेनिंग देतो शिक्षकांना पण त्याचा तसा वापर शिक्षक करताना दिसत नाही किंवा त्या ऑब्झर्वेशन मध्ये टीचिंग होत नाही, फक्त त्या मोठ्या मोठ्या स्कूलिंगची नाव आपण घेतो किंवा फार मोठ्या चित्रकारांची नाव घेतो, तर ते शालेय शिक्षण हे फार आपल्याकडे त्या नीट रिसर्च पद्धतीने शिकवलं गेलं आहे की बरोबर मुंबईत तरी त्या किंवा मोठ्या शहरांनी त्याच्या तुलनेने मुंबईचा पूर्वीचा नशिबाने जे जे स्कूलची अनेक वर्षापासून जी परंपरा आहे कला शिक्षण प्रक्रियेची त्याच्यामुळे मुंबईत मध्ये किंवा नाशिक असेल पुणे असेल जे मोठी शहर आहेत त्यामध्ये इथलेच विद्यार्थ्यांनी पाया घातलेला आहे, म्हणून एक कलाचक्र समाज मुंबईमध्ये तुम्हाला दिसतो. मुंबईची फॅशन तुम्ही सगळीकडे भारतामध्ये तुम्ही बघाल, मुंबईचा किंवा शहरातल्या माणसाचा विचार करण्याचा जो परिपक्वता असते त्याचं सिलेक्शन असतं त्याचं अप्रिसिएशन असतं ते कटो एक अंडरस्टँडिंग द्या बिकॉज ऑफ द आर्ट एज्युकेशन मध्ये असतं किंवा स्पोर्ट्समध्ये जसं दादर किंवा आपण पाटुंगा म्हणा किंवा ह्या ठिकाणी निर्भया कॉलेज असतो तिथे कमीत कमी 10 क्रिकेटर तयार झाले, लालचंद दासपूत असेल संत बरेच नाव घेतात, वेंसरकर असते बाजूला, संदीप पाटील होते तिथं, अनेक गोष्टी किंवा रवी शास्त्री त्या ठिकाणी शिकत होते, ते वातावरण त्या ठिकाणी जे असे शिक्षक जसं जसं कलावंत मुंबईत तयार होत तसे स्पोर्ट्समन का तयार, कारण की त्यांना त्या गोष्टीची संधी त्या ठिकाणी मिळालेली, म्हणजे नाशिकात तयार होत नाही किंवा पुण्यात होत नाही असं म्हणत नाही मी, पण त्या अर्थाने ते स्कूलिंग त्यांचं व्हायला पाहिजे, त्याचा सिरियसनेस आपण जो घेतो चित्रकारेचा तर मुंबईतच काही एवढे चित्रकार तयार होतात कारण की त्या पोषक वातावरण आहे पुण्यामध्ये तयार होतात, त्याच्यामध्ये काय होतं की तुमचं स्कूलिंग आणि तो ऍटमॉस्फिअर त्या प्रणालीला जागरूकतेने आपण शिक्षण घेतलेलं असतं किंवा देतात, तर बाकी ठिकाणी आपण तुम्ही एमपी मध्ये गेला तर तिथे शिक्षक प्रशिक्षक शिक्षण नसतात, राजस्थान मध्ये आता शिक्षकाची कन्सेप्टच नाही, 20 वर्षापासून कला शिक्षक भरलेलं नाही त्या ठिकाणी, फक्त ते ना त्याचे जे खोटे खोटे मार्क दिले जातात त्या विषयांचे तो पाठपुरावा केला जातो, त्यांना असं वाटतं की हा उपजीविकेशी संबंधित विषय नाहीये किंवा त्या विषयाची फार महत्व नाही की त्याला तो सायन्स फिजिक्स वगैरे शिकून काहीतरी तो डॉक्टर इंजिनियर अमेरिकेला जाईल, अशी जी साधारणतः त्यांची गैरसमज समज गैरसमज काही असो ती सामाजिक गरज आहे किंवा त्याची ती लिमिटेशन आहे त्याला तिथल्या समाजाची, पण आपल्याकडे जे उन्नत कल्चर आहे मोठ्या काही शहरांमध्ये तर त्याचे चांगले परिणाम आपल्या त्यांच्या निर्मितीवर त्यांच्या माणसं घडण्यावरती किंवा सिनेमा असो काही असो आता कुठली साहिल उद्यानी असतील अमुक असतील कोणी पेशावरून आले कोणी इकडनं आले कोणी एमपी मधून आले काही तर ते सगळे लोक मुंबईत आल्यानंतर कसे काय मोठे होतात तिथे काय मोठे होत नाही हा एक संशोधनाचा भाग आहे ना की कारण की इथली जे समाज इथली शैक्षणिक वातावरण जे आहे इथला जो वर्ग आहे इथला जो समाज आहे तो ऍप्रिशिएट करतो दुसऱ्याला अरेवा म्हणायची ताकद असते किंवा तुम्हाला दुसऱ्याला करेक्ट करायची पण कपॅसिटी असते, म्हणजे पूर्वी साधारणतः 85-90 दरम्यान मध्ये चित्रकलाचं प्रदर्शन करायला लोक रजावत नव्हते कोणी, म्हणजे आता कोणाला चित्राबद्दल चांगलं वाईट म्हटलं तर लोकांना राग येतो किंवा त्या पद्धतीने लोकांमध्ये तो रोष निर्माण होतो, पण पूर्वीचा काळी चित्र प्रदर्शन म्हणा किंवा एखादी कलाकृती सादर करायचं म्हटलं की तिथे गुरुची परमिशन घ्यायला लागायची, साधारणतः वसंत वानखडेंनी मला ही गोष्ट सांगितली आमचे एक मोठे चित्रकार आहेत मुंबईचे की त्यांनी सांगितलं की पडसीकर सरांनी सांगितलं नाही तोपर्यंत मी 20 वर्ष प्रदर्शन नाही केलं, ते नाही केलं याचा अर्थ असा नाही की त्यांना ते आवडत नव्हतं पण ती परिपक्वता तुमची मांडणीमध्ये असेल तर तेव्हा मी ते प्रदर्शन केल्यानंतर तो तुमचा तो जो ठोस काही अनुभव आहे तुम्ही लोकांसमोर नेताय तर त्याला एक परमिसेबल ऍटमॉस्फिअर मध्ये लोक करायची, पूर्वी असं पटकन प्रदर्शन करणे आणि पैसे कमावणे ही संकल्पना होती की तुम्ही काहीतरी सिद्ध करतायत करू पाहतायत आणि ते लोकांना काहीतरी उपकारक आहे अशा पद्धतीची धारणा त्या काळी होती, म्हणून त्या पद्धतीने ते म्हणजे कलेचं वातावरण हे आम्ही मुद्दा म्हणून अधोरेखित करतोय. आता राहिली गोष्ट आता विद्यार्थीने आपण महिला कला महाविद्यालयाचा तुमचा एसएनडीचा बीबीएचा विद्यार्थ्यांसाठी आपण हा सेमिनार करतोय, आपण फाउंडेशन वगैरे शिकतो तर फाउंडेशन जसं आपण लहानपणी इमॅजिनेटिव्ह किंवा मेमरी वगैरे ह्या कन्सेप्ट पुढे जाऊन तुम्ही महाविद्यालयात येतात आणि तुम्ही मग नेचर ऑब्जेक्ट लँडस्केपिंग कम्पोजिशन आणि डिझाईन वगैरे शिकता, आता हे टप्प्याटप्प्याने मी का सांगतो की तो कोर्स कसा कोर्सचा इम्पॉर्टन्स असतं की तुम्हाला इतर अवांतर सगळं माहित असतं किंवा तुम्ही पण त्या कोर्समध्ये आता हा अमुक एक बीबीएचा कोर्स आहे किंवा अमुक एक डीडीएडचा कोर्स आहे किंवा टीचर्स ट्रेनिंगचा असेल किंवा
मेटलचा असेल, स्कल्पचरचा असेल, तर त्याच्यामध्ये ते रचनात्मक मूल्य शिकवताना तुम्हाला एक डॉक्टरी म्हणून तुम्हाला एक कोर्स घ्यायला लागतो. जसं आपण मेडिसिनचा कोर्स घेतल्यानंतर 5 दिवस घेतल्यानंतर तो बरा होतो माणूस, 3 दिवस घेतो ते परत दुखायला लागतं असं असतं ना. तशाच पद्धतीने हा वेन यू कॉल इट कोर्स अँड यू हॅव टू टेक इट लाईक दॅट मेडिसिन, तर तेव्हा तुम्ही फाउंडेशन आणलं तुमच्यामध्ये अॅक्युरेसी आहे, क्लीननेस आहे, तुम्हाला त्याचे सेट्स आहेत, व्हेरिएशन्स आहेत, टोन टीन सेट, या सगळ्या गोष्टी आपण शिकतो स्केल प्रमाणे. म्हणजे बऱ्याचदा मुलं एमएफए होऊन जातात पण त्याला टोन आणि स्टोन मध्ये कलर कुठले आणि शेड मध्ये कलर कुठले असे कळत नाही. टीन कशाला म्हणतात आपण असं तुम्ही असं त्याचं क्रिटिसाइज नाही करत, पण ते ग्रामर आपण त्या ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये आपण शिकतो. फाउंडेशन हा कोर्स अतिशय चांगला कोर्स आहे. साधारणतः 70s मध्ये आपल्याकडे बहुसचा मुवमेंट नंतर आपल्याकडे तो आला आणि त्या कोर्सचा आपलं फाउंडेशन खरंच आपलं कला शिक्षणाचं फाउंडेशन आहे. तर त्या फाउंडेशनमध्ये आपण जे शिकतो त्याच्यामध्ये जे बारीक बारीक गोष्टी असतात ते आपण त्या अर्थाने नीट पद्धतीने आपलं समजून जर केलं तर मुळे मुळे तुम्हाला उकल पडतो. पण आता झालं असं आहे की त्याचा एवढा आपल्यावरती रिजिड परिणाम झाला आहे महाराष्ट्रातील कलेमध्ये की ते मधल्या स्थितीत अडकलेलं आहे. माझं ऑब्झर्वेशन असं आहे की आपण फार चांगली रंगसंगती हे ते सगळं बघतो किंवा त्याचं नक्षी काम किंवा त्याचे पॅटर्न्स हे ते सगळं शिकतो, पण नेमकं कलाचा आंतरिक आत्मा आपण हरून बसल्यासारखं कधी कधी असं जाणवतं की वेळा ते कधी कधी ते जम्प केल्यासारखं सारखं पण जाणवतं. ती जी प्रक्रिया आहे शिकण्याची तर ती प्रक्रिया आपण साधारणतः ती समजून घेताना त्याचं युटिलायझेशन तुमचा स्वतःचा वैयक्तिक विचारावरती किंवा सामाजिक भावांमध्ये किंवा सामाजिक तुम्ही त्याच्यामध्ये काही एखादे विचार व्यक्त करतायत किंवा त्याचे लोकांची लक्ष केंद्रित करून घेण्यासाठी तुम्हाला त्या स्किलचा वापर आपण करायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण स्किल म्हणजे ते तिथेच अडकून जातात आणि मग ते हळूहळू ते स्टेरिओटाइप होऊन जाते. ही गोष्ट आपण जसं आता मी आता कंपोजिशन तुमचा हा विषय आहे आपल्याला आजचा वेबिनारचा महत्वाचा विषय आहे की आपल्याला क्रिएटिव्ह पेंटिंग तुमचा हा साधारणतः पहिल्या वर्गामध्ये तुम्ही शिकता. त्याचं तुम्ही आपण नेचर ऑब्जेक्ट किंवा डिझाईन आणि हा रचनात्मक कंपोजिशन्स आणि पिक्टोरियल्स आणि ह्या गोष्टीचा आपण वेगवेगळा विचार करतो. तर तसा ना विचार करता तो एक संघपण आहे किंवा त्याचं एक दुसऱ्याचं कोरिलेशन असून तुम्ही ते अभ्यास केला आपण करायला पाहिजे किंवा आपण करतो पण. तर त्याच्यामध्ये जसं आपण संकल्पना जशी जशा विकसित होतात जसं तुमची मेमरी हा विषय आहे आपण शिकवतो शाळेमध्ये किंवा प्रथम वर्षामध्ये दुसऱ्या वर्षामध्ये त्याची आपण एखादा अनुभव प्रखर अनुभव असेल किंवा वेगळा अनुभव असेल किंवा जेव्हा तो काही काळ सबकॉन्शियस माइंडमध्ये तो जास्त दीर्घकाळ त्याचे रिटेन्शन झालेलं असतं म्हणजे एखादा रजिस्टर झालेला एखादा एक्सपिरियन्सेस तुमचे तो रिटेन लांबपर्यंत एखाद्या विषयाबद्दलची पिकनिक असेल किंवा ऍक्सिडेंट असेल किंवा काही मिरवणूक असेल काही धिंड असेल काही भांडण असेल जे काही असेल तुमचे अनुभव असतात ते तुमच्या डोक्यात कुठेतरी कुठेतरी पाहिलेल्या गोष्टी तुमच्याकडे दृढ झालेले असतात. म्हणजे दृढ झालेले अनुभव आपण व्यक्त करत असतो खऱ्या अर्थाने जेव्हा तुम्हाला तो विषय शिकवला जातो. आणि ती प्रक्रिया ही उपचारात्मक कशासाठी आहे की तुम्हाला ते आठवण्याची प्रक्रिया तुमची सारखं सारखं करून तुम्हाला आठवण्याची क्षमता डेव्हलप करण्यासाठी असते की चित्र चांगलं करण्यासाठी नसतं किंबहुना. तर तशाच त्या करता करता तुम्हाला हळूहळू कल्पना व्यवस्थेकडे आपण जातो. वेगळ्या कल्पना करताना रचनात्मक गोष्टी चित्रकार शिल्पकार आर्किटेक्ट डिझायनर जे काही इमॅजिन करतात ते बियॉन्ड तुमचा आठवणीपैकी असतो. इतरांचे अनुभव तुम्ही दाखवू शकता जे नसलेल्या गोष्टी तुम्ही त्याच्यात ऍड करतो. त्याच्यामध्ये एक फंटेसी किंवा त्याच्यात आपण ते आपण कुठलं तरी असा एक मीत म्हणा किंवा मायथोलॉजी असेल अनेक संदर्भातून तुमच्या प्रतिमा पुढे विकसित होतात. सध्या परिस्थितीचे काही गोष्टी घडत असतात किंवा जे हॅपनिंग असतात जे बज असेल तुमच्या शहरामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या कल्पनावरती तुम्ही निर्भय करून तुमची कल्पना वेगळी इतरांपेक्षा ती डॉमिनेटिंग आहे काहीतरी क्लिक होते काहीतरी सांगते काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न लक्ष केंद्रित करून घेते. तर तशा पद्धतीने आपण हळूहळू त्या चित्रांमध्ये आपला वाटचाल करत जातो. म्हणजे ही सुरुवात असते कंपोजिशनची खरी म्हणजे हळूहळू ते त्यात पुढे कल्पनेकडे शिकताना नंतर तो विषय हळू आपण पिक्टोरियल कंपोजिशन हा शिकवतो सेकंड इयरला थर्ड इयरला. पिक्टोरियल कंपोजिशन म्हणजे काय असं की 3-4 फिगर घेऊन आपण काहीतरी दृश्य निर्माण करतो अशातला भाग नाही की तुम्ही तो आता मेमरीमध्ये एखादी गोष्ट आठवतो कल्पनेमध्ये आपण एक कुठेतरी विचार मांडतो किंवा नसलेल्या असलेल्या गोष्टी किंवा अतिवास्तव पद्धतीने आपण त्याच्यामध्ये विचार करतो. पण जसं जेव्हा पिक्टोरियली कंपोजिशन करतो तेव्हा आपण एखादी फ्रेम तयार करतो त्या फ्रेममध्ये एखाद्या विषयाचं प्रोव्होकेशन आपण करण्याचा प्रयत्न करतो सगळ्या अंगाने जसं पिकासोने किमिझोनमध्ये वेगळे पृथक करून करून चेहऱ्याचे वेगळे भाग किंवा त्याची एक प्रतिमा एक माणसाचं व्यक्तिमत्व मांडण्यासाठी वेगळे कामगार त्या माणसाचे प्रस्थापित करून ते फिगर काढली. तसेच अर्थाने पिक्टोरियल म्हणजे जसं तुम्ही अजिंठ्याचं पेंटिंग बघितलं तर त्या एक पिक्टोरियल आस्पेक्ट वेगळा आहे त्याचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे समोरून मोठं दिसतंय जसं आपल्या नॉर्मल पर्स्पेक्टिव्हमध्ये त्यांचं आदल्या गोष्टी मोठ्या दिसतात बाहेर दार छोटं दिसतं तर त्यांचं जे कल्पना मांडण्याची आहे ती वेगळी आहे.
त्याच्यामध्ये अनेक गोष्टी नॅरेटिव्ह त्याच्यामध्ये दाखवल्या, जातकं दाखवली, बुद्धांच्या जीवनातल्या किंवा पूर्वीच्या किंवा नंतरच्या घटना त्याच्यामध्ये चित्रित केल्या असतात. तर ते आता तो विषय वेगळा आहे, पण ते अर्थाने पिक्टोरियल कम्पोजिशन हा आपल्याकडे शिकला. बऱ्याच आपल्याकडे परंपरा बघितल्या, आईवासींपासून नगरकरचे मुलकर वगैरे शिकरांचे चित्र बघितले असतील, तर ते आपल्याकडे भारतीय कलेचा फार मोठा वारसा आहे. साधारणतः परिचयन लोक किंवा मुघल शाह शेरशाह सुरी वगैरे आल्यानंतर आपल्याकडे जे काही चित्रकार परिचयन आले, त्याच्यानंतर मुघल एम्पायर मध्ये किंवा पूर्वीचे ट्रायबल लोककला होते आपल्याकडे, त्यांच्यामध्ये ती आपली कलेची जी ऊर्जा होती ती सगळीकडे होतीच ऑलरेडी भारतीय संस्कारामध्ये होती. मग त्या मध्ययुगीन काळातल्या आपल्या ज्या मिनिचर्स आहेत त्या हळूहळू विकसित होऊन, मग मुघल काळानंतर राजपूत शैली आली, मालवा आहे तुमची, काश्मीरी शैली असेल, गोलकोंडा असेल, तंजावर असेल, तर अनेक भारतीय कला पद्धतींचा वापर नंतर ब्रिटिशांच्या काळामध्ये भारतीय विषयांना प्रमोट करण्यासाठी सेसिल बर्न नावाचे एक प्रोफेसर होते इंग्रजीमध्ये, तर त्यांनी तुमचे बाबा तुमचे विषय तुम्ही करा देशीवाद असा त्यांनी तो उचलून धरला, किंवा त्या विषयावरती चित्र निर्मितीसाठी त्यांनी प्रयोजन एक तयार केलं, किंवा सारखं सारखं इमिटेशन किंवा क्लासिकल आर्ट करण्यापेक्षा तुम्ही भारतीय विषयावरती केलं आणि त्यांना वेगळ्या काहीतरी निर्मिती पाहिजे करायला पाहिजे असं करून त्यावेळेस एक मोठी पिढी बंगालमध्ये तयार झाली. म्हणजे भारतीयत्व किंवा देशीवाद हा नंतर हळूहळू विचारामध्ये साधारणतः 18व्या 19व्या शतकाच्या काळामध्ये अनेकशी प्रयोग झाले भारतीय कलेमध्ये. सेम टाइम आपल्याकडे बहुशी प्रॅक्टिस होती आणि सेम टाइम पडशीकरांचा तुम्ही चित्र वगैरे बघितले तर त्याच्यामध्ये त्यांचं ते ओम रेम क्लीम असं ऍब्स्ट्रॅक्शन त्यावेळेचं ते क्ली कॉल क्ली म्हणा किंवा कॅन्डल्स की म्हणा त्यावेळेस युरोपामध्ये समांतर पद्धतीने ती बदल होत होते. त्या क्युबिझमच्या आधी जे काही न्यू प्लास्टिझम तयार झालं त्याच्यामध्ये अनेकशा गोष्टी तुमच्या फाविज आर्टिस्ट असतील, मातीस असेल किंवा त्याच्या बरोबर सेजान आहे, तर त्या सगळ्या त्याचे त्यावेळेस मासिक वगैरे किंवा वेगवेगळे संदेश माध्यमांमध्ये ते सगळे विचार किंवा लोक जाणं येणं त्यावेळेस सुद्धा चालू होतं, तर ते विचार इकडे युरोपात पण यायचे आणि ह्या दोन्हीचा संगम जे जे स्कूल ऑफ आर्ट मध्ये झाला. तर बऱ्याच ठिकाणी बडोदा तुम्ही बघितलं किंवा शांतिनिकेतन बघितलं तर ते वेगवेगळ्या विचारधारेला धरून तिथं निर्मिती जास्त झाली. अजिंठ्याचा विचार असेल किंवा त्यांचा भारतीय मिनिचरचा त्यांनी प्रभाव घेऊन त्यांनी काही भारतीय विषय मांडले असतील तर ते वेगवेगळे वादाचे विषय आहेत. तर ते वादाच्या म्हणण्यापेक्षा ते वेगवेगळे अभ्यासाचे विषय आहेत. तर तसंच जे जे मध्ये काय झालं की जे जे मध्ये ह्या सगळ्या परंपरा सुद्धा चांगल्या पद्धतीने पिक्टोरियल आस्पेक्टमध्ये रुजवल्या गेल्या. पडशीकरांचं म्हणा मी उदाहरण देतो, त्या अगोदरचे आदिवासी नावाचे ग्रस्त होते, त्यांनी जे मिनिचरमध्ये संदेश देणारे ते उलटावून एखादा माणूस खिडकीत त्या मुलीला पत्र देतो हे चित्र तुम्ही बघितलं असेल, किंवा तिथला तो वापरलेला येलो असेल, त्यातला पिंक असेल, त्याच्यातली जी क्वालिटी असेल माध्यमाची, की ते हळूहळू चित्रांमध्ये लोक आपल्याकडे शिकवलं जायचं आणि त्याला डिझाईनचा आस्पेक्ट पण होता साधारणतः. आता डिझाईन हा जो मॅटर आहे तो साधारणतः जॉमेट्री ही सगळीकडे आपल्याकडे डिझाईन पहिल्यांदा आपण फाउंडेशनला शिकतो तेव्हा आपण काय करतो की आपण भौमितिक आकारांची मांडणी करतो, त्याच्यामध्ये अंतर निर्माण करतो, अवकाश निर्माण करतो, स्पेस तयार करतो, आच्छादित करतो, मास तयार करतो. आता हे मी एवढ्यासाठी सांगतो की आपल्याला हे काही शाळेतलं शिक्षण किंवा कॉलेजचे असाइनमेंट नाही सांगत, ते पण दिस इज अ बेसिकली प्रॅक्टिस. तर त्या प्रॅक्टिसचा आपण हळूहळू ती सराव आपण अवकाश निर्माण करतो, आपली स्वतःची स्पेस तयार करतो. तुम्हाला स्पेस समजायला वेळ लागतो, कारण चित्र काढणं पूर्वी नुसतं चित्र काढणं पण त्याच्यामध्ये ठासून रंग लावणं किंवा ठासून अवकाशाची निर्मिती करून एखादा शब्द आपण अधोरेखित करतो किंवा अंडरलाईन करतो तेव्हा तुम्हाला ती स्पेस काढली पाहिजे नाटकामध्ये सिनेमामध्ये. मी साधी गोष्ट सोडली, अरे कितने आदमी ते, ह्याच्यामध्ये स्पेस तयार झाली ना शोलेमध्ये आपण म्हणतो, तर तो डायलॉग काही नॉर्मल डायलॉग आहे पण तो इज फिट टू दॅट ऍटमॉस्फिअर मध्ये फिट होतो. तसंच चित्रकलेमध्ये फार मोठे तत्वज्ञान सांगायची गरज नाही, पण यू शुड अंडरस्टँड व्हॉट यू आर युअर पुटिंग इन टू द स्पेस अँड शुड बी बिलॉंग टू दॅट रिक्वायर स्पेस अँड रिक्वायर इसेन्स. तुम्ही जे काही गोष्ट ठासून मांडतो तर ती क्षमता आपण त्या अवकाश विभाजनामध्ये त्या रंगांमध्ये त्या तुमच्या रेषेमध्ये, तर ती रेषा तुम्ही कशी बोलकी होते, उसींची रेषा असेल, हेबरांची असेल, बेंद्रेंची असेल, तर या रेषा काय नुसत्या अशा अभ्यास करून किंवा स्केचिंग करून येत नाहीत त्या, तर तुम्हाला त्या जीवनात त्याचं मर्म त्या तुमच्या त्या कॅरेक्टरमधून ती रेषा आली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याची रेषा वेगळी असते, ती शिक्षकाला ओळखता आली पाहिजे आणि ती रेषा कमवायला लागतं, जसं बॉडी कमवायला लागते म्हणतो आपण तसं प्रत्येकाला ती रेषा कमवायला लागते. तर ते तुमच्या कला शिक्षणात नुसतं पूर्ण होत नाही, तर ते तुम्हाला पुढे पुढे त्याच्यामध्ये सजगतेने तुम्हाला त्या पद्धतीने शिक्षण घेतलं पाहिजे.
तर ह्या पद्धतीने आपण जेव्हा आपण ग्रामर शिकवतो, डिझाईन शिकवतो, कंपोजिशन शिकवतो, तर जसं पिक्टोरियल कंपोजिशन म्हणतो की आपण मिनिएचरचा फॉर्मॅट घेतला, नंतर हळूहळू मग त्याच्यात अनेकसे कांगोर आहेत. जसं मी अतुल दुडियाचा एक पूर्वी खूप 25-30 वर्षापूर्वी गाय आणि साधारणतः मुंबईचा सीन आणि बॅनर होल्डिंग वगैरे असे त्यांनी काही काही छानपैकी चित्र केले होते. पिक्टोरियल कंपोजिशनचे फार अतिशय अप्रतिम कंटेम्पररी नमुने त्यांनी करून बघितले होते त्या काळामध्ये. म्हणजे आपल्या स्कूलिंगमध्ये मुंबईचा जे स्कूलचा ते पिक्टोरियल अस्पेक्ट किती सुंदर पद्धतीने मांडला जाऊ शकत होता, तो पुढे तो विचार सरकला नाही. त्याच्यानंतर ते अंजू दोडिया वगैरे करतात, पण तर ते व्यक्तिगत त्यांचे विषय आहेत, तो त्याच्याबद्दल आपण जास्त बोलणं हे नाही आहे. पण त्या परिवेक्षामध्ये डिझाईन हा आपला कडचा जो आहे तो नंतर जम्प करतो शिकण्याचा जो प्रवास असतो. तर ते आपण जसं मिनिचर अडॉप्ट केलं, मग ते मिनिचरमध्ये पडशीकरांचा मी खिरोदयाच्या कॉलेजमध्ये चित्र बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये स्वतंत्रता दिवस वगैरे असा काहीतरी विषय आहे किंवा त्याच्या त्या विषयाला किंवा त्या दांडी यात्रा असेल किंवा अशी कुठलेही विषय त्या काळच्या समकालीन विषय त्यांनी मिनिचर पद्धतीमध्ये मांडण्याची एक प्रथा होती. त्याचबरोबर जुन्या विषयांना थोडेसे त्याच्यामध्ये आधुनिक करून बैलबाजार नावाचं एक चित्र आहे परंतु तुम्ही बघितलं असेल, तर ते असे अनेक पिक्टोरियल कंपोजिशनचे वेगवेगळे पारंपरिक आणि आधुनिक असे दोन्ही नमुने की त्या जे मधल्या काही जुन्या कलावंतांनी जे डिव्हिजन केले त्यावेळेस म्हणजे असतील किंवा गायतोंडेचे पण तुम्ही चित्र सुरुवातीचं बघितले, एक दरवाजावर एक बाई उभी असली ज्याच्यामध्ये एक सुंदर चित्र आहे. म्हणजे मध्ये दरवाजाचे जे डेप दाखवले त्यांनी त्यातला तो हिरवा निळा आणि असं ब्राऊन कलरचा जो डेप आहे तो ब्लॅक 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 नाही वाटत, त्याच्यामध्ये अंधार वाटतो खोलीतला. तशा अंदाजेमध्ये ते ऍस्थेटिक जे आपण अकॅडमिक शिकलो ते ऍस्थेटिक हळूहळू त्या मिनिचरमध्ये जुळत गेलं. पण म्हणजे पूर्वीच्या मिनिचरमध्ये ते ऍस्थेटिक नव्हतं असं म्हणत नाही, पण त्याच्यामध्ये अकॅडमिक अजून रिफाईननेस आला आणि काही लोकांनी फार दर्जेदार कलाकृती निर्माण केल्या आहेत. म्हणजे भावांचे पेंटिंग्स आपण बघितले असतील किंवा गुलाम शेख आहे, तर या लोकांनी आपलं ऍडिशन केलंय. कुठलाही आपण कलाकार असेल किंवा विचारवंत असेल किंवा संगीतकार असेल तो मागच्या गोष्टीला आपली स्वतःची व्यक्तिगत क्षमता त्याच्यामध्ये जोडत असतो आणि तो हळूहळू क्रमित होताना तो प्रस्थापित विचार लोकांना आवडतो आणि म्हणतो मग तो पुढे जातो आणि ते पुढे जाणारी पिढी तयार होते. तर ही पिढी पिढ्यानपिढ्या आपल्याकडे स्कूला पार्टमध्ये किंवा वेगळ्या छोट्या मोठ्या कॉलेजांमध्ये इथलेच विद्यार्थी दुसऱ्या कॉलेजला जातात तिकडे शिकवतात, तो विचार पुढे कंटिन्यू होतो. तर तशा पद्धतीने आपल्याकडे ते पारंपरिक पद्धतीने ऍस्थेटिकचं जे आपल्याकडे साधारणतः 9व्या 10व्या शतकातला ऍस्थेटिक जे साहित्यामध्ये वापरलं जातं ते आपल्याकडे शिकवलं जातं, किंवा कांट टुसो आपलं हेगेल वगैरे किंवा बाहेरचा विचारवंत प्लेटो अरिस्टॉटल म्हणा किंवा सोक्रेटिस त्यांच्या जे विचारप्रणाली आहेत हे यांच्या दोघांचं आम्हाला मिशन करून आपल्याकडे ऍथलेटिक्स शिकवलं जातं. तसंच आपण सांस्कृतिक मूल्य जरी बघितलं आपण असा विचार केला की आता ही कला इथे पिक्टोरियलमध्ये आपण जे असं पिक्टोरियल हा जो विषय हळूहळू तो म्युरलकडे जातो म्हणजे त्या पिक्टोरियल डिझाईनमध्ये आपण शिकवताना त्याच्या 2-4 फिगर किंवा त्याला संयुक्त उपयुक्त असे बॅकग्राऊंड फोरग्राऊंड किंवा त्याला कोरिलेटेड त्याचे ऑब्जेक्ट किंवा अॅनिमल्स असतील, तर त्या विषयाचा एखादा विषय आहे तर ग्रामीण जीवन असेल किंवा सीन फ्रॉम स्लम असेल किंवा आणि कुठला विषय तुम्ही किंवा दुष्काळ दाखवायचा असेल किंवा आपल्याला काही दाखवायचं असेल तर त्यामध्ये आपण त्या विषयाची व्याप्ती जी असते त्याचे वेगळे कंगोरे असतात, वेगळे ऍस्पेक्ट असतात, ते सगळे एकवटून त्याच्यातले अनेक विचार आपण एका चित्रात आणतो. त्यासाठी त्या गोष्टीचं महत्व असतं, म्हणून त्याला आपण पिक्टोरियल दृश्यमयता असे म्हणतो. पिक्टोरियल कंपोजिशनला आपण एक दृश्यमय अनुभव एक वेगळ्या कलात्मक किंवा क्रिया एक शैलीदार पद्धतीने आपण ते मांडत असतो की जेणेकरून त्या विषयाचे वेगळे ऍस्पेक्ट लोकांसमोर यावे. तर अशा अर्थाने ते आपण घेऊन मग पुढे पुढे हळूहळू माध्यम आणि त्याला मग ते तुमचा विषय मांडण्याची तुमची ताकद निर्माण झाली दुसऱ्या तिसऱ्या वर्षामध्ये. नंतर मग त्या विषयाचे तुम्ही त्याच्यातले ते माध्यमाचे जे पॉसिबिलिटीज आहेत तर विषयापेक्षा माध्यमाच्या पॉसिबिलिटी ह्या जास्त इम्पिसाइज केल्या जातात चित्रामध्ये किंवा केल्या तर छान असतात. म्हणजे आपण तुम्हाला झोपडपट्टीत दृश्य दाखवायचं असेल तर तिथले ती फाटलेली पत्रे असतील त्याच्यावर वेगळ्या लाल पिवळ्या रंगाच्या गोधडे असतात, पुढे तुटलेली खाट असते त्याच्यावर असलेलं टायर असतं, एखाद्या पाईपमध्ये मुलाची झोडी केली असते, एखादा मुलगा हात सोडून सायकल चालवतो, एखाद्या टाटाचा इलेक्ट्रिकचा पोल आहे, तर असे आपण एलिमेंट घेऊन त्याचा एक त्याच्यामध्ये गंमत निर्माण करतो. तसे एलिमेंट तुम्हाला घ्यायला एक लिबर्ट मी तुम्हाला एक त्याचा एवढा स्कोप मिळतो की तुम्ही काय मांडतायत आणि कसं मांडतायत आणि त्याच्यातले एलिमेंट तुम्ही त्या वाईट चांगल्या गोष्टींना त्या दृश्य माहितीमध्ये व्ह्युअरला तुम्ही कसं एंटरटेन करता आणि मग त्या विषयाचा मेसेज कसा जातो त्याच्यावर परिणाम काय होतो समाज मनावर या सगळ्या गोष्टीची शिकवण आपण त्या विषयात घेतो. तर त्या अर्थाने तो विषय शिकला पाहिजे. कारण मोठे मोठे आर्टिस्ट चित्र बघण्यापेक्षा तुम्हाला आर्टिस्ट म्हणजे ते दाखवून तर आपल्याला फायदा होतोच होतो की त्या पूर्वीच्या लोकांनी जे काही त्या ऍस्पेक्टमध्ये काम केलं असतं तर त्या ऍस्पेक्टचा त्यांनी
त्यांना ते माध्यमांची जी कप्पा पकड असते किंवा जी ब्युटी असते ती कशी वापरली हे दाखवण्यापुरतं ठीक आहे, पण त्या मुलाचं भावविश्व आपण विकसित केलं पाहिजे त्या विषयांमधून. तसं त्याला एक प्रयोग करता आला आपला पाहिजे की त्याला तुम्ही पिक्चरल रचना तुम्ही एक थिएटरिक करून बघा, तसं तुम्ही एखादं नैपथ्य करून बघा, एखादा सीन क्रिएट करा, एखादं जुनं पेंटिंग असेल अमृत असेल गेलं तर तशा टाईपच्या मुलींना बसून तशी ड्रेपरी घेऊन तसा ऍटमॉस्फिअर तसा तुम्ही करून एखादा प्रयोग करा, तशा पद्धतीने असाइनमेंट घ्यायला पाहिजे. हा तसे जसं बैलगाडी आहे, गौऱ्या थापलेल्या आहेत, एखादा दिवाला लावायचं असं व्हिज्युअल आपण सिनेमामध्ये श्याम बेनेगल असेल, गोविंद निलानी असतील किंवा जुन्या काही आर्ट फिल्म तुम्ही बघितल्या असतील बलराज साणीच्या काळातल्या असतील किंवा मध्ये ब्लॅक अँड व्हाईट, तर त्यावेळेस आपण सिनेमा बघतो तर त्यावेळेस समाजातले ते व्हिज्युअल्स आहेत आता आपल्याला मिसिंग झालेत, तर ते त्या गोष्टी पुनर्जीवित करून एक नाट्य रूपांतर करून किंवा नाट्यमयता आणून तो विषय तुम्हाला शिकवता आला पाहिजे. नुसतं जे विषय दिला आणि तीन फिगर काढा आणि चार अॅनिमल काढा असं तो आपण त्याची रंगसंगती आणि टेक्स्चर वगैरे द्यायला लावतो, तर टेक्स्चर आपण ते इम्प्लाय करतो त्यापेक्षा त्या वस्तूला असलेला रपणा त्या वस्तूचं स्वरूप आहे, एखादा फॉर्म आपण म्हणतो तर फॉर्म हा त्या वस्तूचा गंध रूप आणि आकार आणि त्याचे जे अस्तित्व त्याचे जे एजिंग असते तर त्या एजिंग मधले ब्युटीला आपण प्रेडिक्ट करतो प्रिटेंड करतो आणि त्याच्यातनं त्या फॉर्मला रूपक आपण असं म्हणतो, त्याची आपण त्याची ती त्याची जी ब्युटी मिसिंग करून आपण दुसरे एक फॅशनेबल टेक्स्चर इम्प्लाय करतो किंवा रांगोळी लावतो किंवा ब्लेडनी वापरतो वगैरे, त्याची काही गरज नसते खऱ्या अर्थाने. ते माध्यमाची आणि त्या वस्तूची वस्तू घटक असेल किंवा विषय घटक असेल त्याची जी जी ब्युटी असते तर त्या ब्युटीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. ते खरं म्हणजे शिक्षकांचं काम असतं, मुलांना ते माहीत असतं किंवा त्यांच्यासमोर जे आदर्श असतात किंवा चुकीचे आदर्श आपण बऱ्याचदा प्रस्थापित झालेले असतात सगळीकडे किंवा आपण अमुक एक आपली परंपरा असते की अमुक एक चित्रकारच चांगला आहे किंवा त्याला त्याच पद्धतीने चित्र केलं तर करिअर निर्माण होतो वगैरे, तर त्या ओरिएंटेशनमध्ये पण मुलांच्या शिक्षणामध्ये बऱ्याच वेगळे बरे वाईट परिणाम होत असतात. तर हा गोष्टी झाल्या मी साधारणतः मला ती स्पेस तुमची तयार करायला शिकायला पाहिजे. स्पेस म्हणजे काय ते मुलांना नीट समजवलं पाहिजे. स्पेस म्हणजे आपण टू डायमेन्शनल स्पेसमध्ये जातो पण स्पेस ही कशा कशात असते, किती प्रकारची स्पेस असते, म्हणजे लांबी रुंदी आपण मोजून एखादी 3x4 ती एखादी आपण पट्टी देतो फुटाचं पेंटिंग करतो किंवा 25x35 आकारामध्ये आपण डिझाईन करतो किंवा जे काय असेल, तर ती स्पेस त्या मुलांना स्वतःची स्पेस म्हणून त्याला त्याच्यामध्ये तो काय काय एफर्ट घेतो, तर त्या स्पेसमध्ये खोली कशी निर्माण करतो, त्याचं व्यक्तिगत तो कशी आणतो, त्या स्पेसचे काय महत्व आहे, तर त्या 3D मध्ये तो कसा घेऊन जाऊ शकतो, तर 3D स्पेस काय अंडरस्टँड, स्पेस विद इन फॉर्म कशी असते, तुमच्या माणसामध्ये केसांमध्ये सुद्धा स्पेस असते, अवकाश ही तुमच्या दोन शब्दांच्या अंतरामध्ये असते, अवकाश म्हणजे हा बोलण्यात विचारात पण एक अवकाश असतो, तो फॉर्म आहे तो विचारांचाही असतो, तसा तो फॉर्म आणि स्पेसचा तुम्ही अंडरस्टँडिंग मुलांना नीट पद्धतीने आपण करून दिली तर निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये अजून जास्त चांगलं काम हे होऊ शकतं चित्रकलेच्या. रॉदर आपण कला शिक्षणावरती बऱ्याचशा लिसेमिनार होतात किंवा कला शिक्षण वाईट आणि चांगलं किंवा जे मध्ये अमुक झालं किंवा एसेंडेटीमध्ये टमुक झालं किंवा बडोद्यात असं झालं कलकत्त्याला आदली दर्जा राहिला आणि वगैरे अशा अनेक वल्गना किंवा गोष्टी आपल्याकडे होत असतात, तर त्याच्यामध्ये साकल्याने असा नीट विचार करून आपण नव्याने आपल्याकडे ऑलरेडी ते सायन्स आहेच किंवा आपण आता 100 वर्षाची परंपरा म्हणतो ते स्कुलिंगची आणि त्याच्यामध्ये अनेक दिग्गजांनी आपलं योगदान नोंदवलेलं आहे किंवा ते आपण बघतो पण आहे, पण त्याच्याकडे त्याच्या एफर्ट त्यांची घेतलेले एफर्ट आपण घ्यायची तयारी दाखवत नाही, आपण इमिजिएटली इन्स्टंट आपल्याला रिझल्ट हवे असतात की पटकन सगळे चित्रकार झाले पाहिजे, पटकन छान असं डिझायनर झाले पाहिजे, असं काही होत नाही. तर ते टप्प्याटप्प्याने आपल्याला ते सिरियसली अभ्यासक्रम घेतले पाहिजेत, नुसतंच कोर्स की BFA MFA किंवा अमुक डॉक्टरेट झालं किंवा हे झालं म्हणजे तुम्ही चित्रकार झाले किंवा हे असं काही होत नसतं, तर त्या तुमच्या जाणीवातनं तुम्हाला ते कुठेतरी नेहमी एक पातळीवरती नेऊन समाजाला उपयुक्त होईल किंवा त्या पिढीमधून जे सिरियसनेस समजा युरोपियन कंट्रीमध्ये आपल्याला दिसतो अभ्यासक्रमामधला, म्हणजे तुलनेने आपल्याकडे अजून तशी जागरूकता यायला पाहिजे किंवा तेवढी कपॅसिटी आपल्याकडे आपल्याकडे बॅकग्राऊंड नशिबाने आपण एशियामध्ये आपल्या सगळ्या जुन्या संस्था आपल्याकडे लाहोर पासून तर मद्रास किंवा आपले कलकत्त्याचं स्कूल असेल मुंबईचं स्कूल आणि त्याच्यातनं मग शिकलेले काही लोक बडोद्याला जातात, काही इंदोरला जातात, कोणी कुठे, तर तिथल्याच विचाराचा प्रवर्तक बऱ्याच ठिकाणी आहेत आणि तसं वातावरण भारतामध्ये आहे किंबहुना, तर त्या सगळ्या क्षमतांचा नंतर नंतर तुम्ही वेगळ्या संकल्पनांमध्ये वापर केला पाहिजे, वेगवेगळ्या विषयांचा आता ज्या डिमांड्स आहेत किंवा समकालीन कलेमध्ये जे काही प्रयोग चाललेले आहेत किंवा सगळेच प्रयोग चाललेले असतात ते आपण इमिटेट केले पाहिजे असत नाही, किंवा आपल्या विषयांना आपल्या ग्रामीण जीवनातील विषयांना कलात्मक दृष्टिकोन कसा देता येईल किंवा त्या इकॉनॉमिकल फॅक्टरला किंवा ग्रामीण रोजगारामध्ये किंवा आता वेगवेगळ्या स्कीम्स असतात त्याच्यामध्ये चित्रकलेचे विद्यार्थी शिक्षक हे कशा अर्थाने समाजामध्ये
इन्वॉल्व होऊन काम करत नाही. काही एखाद दोन आर्टिस्टने बघितले ते गावामध्ये जाऊन काम करतात, तिथे राहतात, त्यांचं ते संवेदनशीलता ते निर्मिती क्षम जे मन असतं ते काय शेतीचं काम केलं काय आणि दुकानदाराला काय, तर ते आता प्रेमचंद असेल, संत तुकाराम असेल, हे दुकानदारी करूनच आपलं काम करायचं ना, आपलं लिखाण करायचं, कबीर असते ते आपलं विणकाम करायचे, पण ते निर्मितीक्षम मन असल्यामुळे त्यांनी ते रचना केल्यात मोठ्या मोठ्या. किंवा त्या असं नाही की तुम्ही अमुक ठिकाणी असाल आणि अमुकच तुम्हाला ते स्पेसिफिक स्टुडिओज पाहिजे आणि तुम्हाला छानपैकी वृंदावन मध्ये गार्डन मध्ये चित्रकला सुस्ते असायला भाग नाही. समाजात राहून तुम्हाला समाजाच्या गोष्टींचे संवेदनशीलपणाने मांडता आले पाहिजे, त्याचे तुम्हाला घटक निर्माण करता आले पाहिजेत आणि ते गोष्टी हळूहळू करता करता येतात. म्हणजे तुम्हाला बिगिनिंगच तुमची तशा विचाराने व्हायला पाहिजे शिक्षणामध्ये असं मला वाटतं. आणि ते हळूहळू ते बिगिनिंगमध्ये मग तुम्ही जो विचार करतात, तुम्ही जे दुकानदारी करतात, तुम्ही सायकल चालवतात, ते काय तुमचं जे कॉन्शियस आहे तर त्याच्यामध्ये तुमचा तो फ्रीडम तुम्हाला घेता आला पाहिजे. तुम्हाला ती भावनिक तुमची परसेप्शन तुमच्या ज्या पद्धतीने त्या पद्धतीने तुम्हाला लोकांना ते पोचवता आलं पाहिजे आणि तुमचं त्या प्रोडक्टमध्ये ती कपॅसिटी पाहिजे. प्रोडक्ट इन असेल व्हॉट एव्हर युअर क्रिएटिंग, व्हॉट एव्हर युअर डुईंग, ऍक्ट ऑफ न्यू थिंग इज डिझाईन, तर पुटिंग थिंग टुगेदर फॉर द युटिलिटी ऑफ द सोसायटी, दॅट इज कॉल्ड डिझाईन. आपण असं म्हणतो साधारणतः एकत्रित आणणं किंवा रचनात्मक गोष्टी करणं, आता ह्या विचारांमध्ये तो भाग रुजला पाहिजे. नुसतं हातामध्ये स्किल आणून चालत नाही, तर तुमचं जे स्पंदन आहे, तुमचं ते व्यक्त होण्याची पद्धत आहे, तुमचं ज्या रोजच्या ऍक्टिव्हिटीज आहेत, तुमचे समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, किंवा तुमच्या एखाद्या विषयावरती किती गांभीर्याने घ्यायला पाहिजे, किती नाही घ्यायला पाहिजे, अनेक गोष्टी असतात. आणि जेव्हा चित्रकला किंवा संगीतामध्ये जातात, ह्या सगळे गौणत्वाकडे जातात परत गोष्टी, म्हणजे त्याच्यामध्ये व्यक्त अव्यक्त अनेक अनेक गोष्टी मूर्तामधून किंवा एखादा आता सगळ्याच गोष्टी. आता काल बरोबर कुठेतरी मी एक मला एका मित्राने प्रसंग सांगितला की कुठेतरी फोटोग्राफरला अवॉर्ड मिळाला होतो आणि ते गिदाळ वगैरे काहीतरी असं ऐकलं की ते मुलगा आणि गिदाळ दाखवलं, त्याच्यामध्ये त्या फोटोग्राफरला काहीतरी सुसाईड केली, त्या कुणीतरी कमेंट केलं की त्या मुलाबद्दल तुम्ही काय केलं वगैरे, त्याच्यामध्ये तो वेगवेगळे ऍस्पेक्ट आहे त्याच्यामध्ये, की तो विषय मांडणी केले तुझं काम, ते कलावंताचं काम लक्ष केंद्रित करणे, त्याचं मुलाला जिवंत ठेवणं त्याचं काम नाही, त्याची संवेदना त्यांनी बघितली की मला त्याला अधोरेखित केली, दॅट इज द रोल ऑफ आर्टिस्ट. आर्टिस्ट डझन यू मीन की हॅव टू गो विथ द वर्कर अँड गिव्ह देम फीड देम, जसं सोनू सुच झालं आता हल्ली, म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी केल्या तर अतिशय उत्तम, पण ते म्हणजे तुम्ही चांगले कलावंत आहे अशातला काही भाग होत नाही व्हॉटेव्हर. तर त्या आणि त्या संवेदनशीलता तुमच्यामध्ये आहेत, त्या लक्ष लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी करावं, एखाद्या विषयाबद्दल चिंतन लोकांनी करावं किंवा त्याकडे लक्ष द्यावं, क्युरिसिटी लोकांमध्ये निर्माण करून एखादी कलाकृती तुमचा, अरे बाबा असं पण आहे, म्हणजे आता एखाद्या कुठल्या त्या कलावंताने एक दिवसभर अंगावरती सुयाट वाचून घेतलं किंवा लोकांनी जे काही काय केलं तुम्ही ते परफॉर्मन्स बघितलं असेल आठ, तिचं नाव मला आठवत नाही, तर दिवस एक सर्टन पिरियड पर्यंत तिने आपली सहनशीलता काय असते स्त्रीमधली तिने ती इस्टॅब्लिश केली आहे. म्हणजे कलेचा एक फॉर्म जो आहे तो तुम्ही काय तुमचा जे टॉलरन्स आहे ते टॉलरन्स त्या कशा पद्धतीने इस्टॅब्लिश करतो, ते करण्यामध्ये त्याची ती क्षमता नाही आहे, ती फक्त ती लोकांना तो विचार दाखवण्यासाठी ते माध्यम त्यांनी वापरला, रंग चित्र शब्द वगैरे याच्या पलीकडे जाऊन त्यांनी फिजिकल नुसतं मुक्याने ते उभं राहणं किंवा एखाद्याने उमेद करून बघितलं. अनेक प्रयोग हल्ली नवीन कलेमध्ये झालेले, तुम्ही तुम्हाला हल्ली समोर सोशल मीडियावर इकडे पुस्तकांमध्ये आता दिसत क्रिस्टोने मोठ्या डोंगरावरती खूप वर्षापूर्वी एक मोठा असा पडदा टाकून काही किलोमीटर पर्यंत एक दिवाळ तयार केली होती, म्हणजे तो हा डिझाईनचा पोटेन्शियल असतो की किती मोठ्या स्केलमध्ये तुम्ही कलाकृती निर्माण करतात. तर तुम्ही यांचं चित्र शिल्प बघितलं असेल आपलं अनिश कपूरचं, की ते आता स्वतः सायन्स ते स्टुडंट असल्यामुळे फिजिक्सचं त्यांना नॉलेज असतं, त्याचे प्रतिबिंब, त्याचे त्वरण, त्याचे जे ग्रॅव्हिटी आहे, ते मटेरियलची पॉसिबिलिटीज आहेत, ऍटमॉस्फिअरचे रिफ्लेक्शन्स आहेत, ह्या सगळ्या त्यांनी गोष्टी कलेचा साध्या फंडामेंटल गोष्टी म्हणजे ट्रँगल सर्कल स्क्वेअर मध्ये त्यांनी करून बघितलं. ते म्हणजे लार्जर दॅन लाईफ असे एक्सपिरियन्स आहेत. आपल्याकडे सुबोध गुप्ता आहे, ते भांडीकोंडी सगळ्यांचा, पण त्यांनी तो फॉर्म आहे तो असा दर्जेदार पद्धतीने किंवा वेगळ्या पद्धतीने मांडून तो आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलं, म्हणजे ते एक अवेकनिंग त्याने तो तयार केलेला आपल्याला दिसतं. आपल्याकडे शिल्पा गुप्ता नावाचे एक सुरू, त्यांनी निऑन साईनचा वापर केला आहे, ते ती पण त्याच्यातच शिकली, पण तिने तो मटेरियल जे आहे ते फंडामेंटल जी कॉलेजमध्ये शिकली त्या शक्यता त्यांनी इंडस्ट्रियल पॅटर्नमध्ये वापरल्यात. मोठ्या मोठ्या आर्टिस्ट म्हणजे स्मिथ्स आहेत अमेरिकन स्कल्प्टर, ते दुसऱ्या महाविद्यालयात ते वेल्डर होते, तर त्यांनी ते मोठी वर्कशॉप काढली स्क्रॅप स्कल्पचर, त्यांनी अतिशय छान मोठ्या पद्धतीने अमेरिकेमध्ये आपला एक स्क्रॅप स्कल्पचर किंवा मेटल स्कल्पचर ते फार मोठी त्यांनी एक पिढी नार एक मोठा त्याने अस्तित्व निर्माण केलं. अलेक्झांडर कार्डर असतील
ऍबस्ट्रॅक्ट मधलं किंवा वस्तूचा आकारमान आणि वस्तूचं व्हिज्युअल किंवा आणि त्याच्यामधला जो बॅलन्स आहे सिमेट्री आहे सिमेट्रीमधून त्यांनी बॅलन्स करून तो ऍबस्ट्रॅक्शनचा देखील त्यांनी मुद्दा शिल्पकलेमध्ये आणलेला आपल्याला दिसतो. तर असे अनेकचे प्रयोग हे फंडामेंटल अंडरस्टँडिंग मधून येतात आणि तो नेमकं आपण मिसिंग होतो आपल्या मुलांमध्ये. काय होतं की आपण 3x4 कॅनव्हासचा विचार करतो आणि ते कुठलं तरी आपण सरलिस्टिक आता एक सॅटर्न काळ होता 90 दशकापर्यंत की पुण्यामध्ये विद्यार्थी सरलिस्टिक मध्ये ते तिथले सर असतील किंवा त्यांची परंपरा असेल तर सगळ्यांचे चित्र सरलिस्टिक वाटायची. पण अमुक एक कॉलेजच्या सांगलीचा किंवा कोल्हापूरचा कॉलेज तिकडे फार मोठ्या आबला लयमानांचा किंवा असे एक इम्प्रेशन असतात मोठ्या मोठ्या विचारांचे तर ते तसे कॅरी होतात. तसेच अमुक एक स्कूलिंगचा बेंगॉलच्या स्कूलमध्ये अजिंठाचा प्रभाव जास्त आहे तर तुम्हाला तसे चित्र दोवाशकिरीची पद्धत वगैरे तुम्हाला नंदलाल बोस असतील किंवा त्या पुढचे अनेक लोकांपर्यंत तो तसंच मेथड किंवा मुजुमदारांचे पोर्ट्रेट आपण बघितलं असतं ते तुलनेने त्या रेंडरिंगचा भाग असतो म्हणजे त्यांचा तो पॅलेट असेल मेथड असेल त्याच्याकडे जी लिरिकल ब्युटी असेल ते तसं तसं ते विचार तसेच कंटिन्यू होत जातं आणि मग त्याला आपण कंटिन्यू जसं आपण पणशीकरांच्या जसं सोलेगावकरांनी काही प्रयत्न केले तुम्ही बघते पण सोलेगावकरांचं लँडस्केप बघितलं त्याच्यामध्ये अतिशय ऍस्थेटिक कपॅसिटी वेगळ्या पद्धतीने त्यांनी पोस्टर कलरमध्ये छान पैकी लँडस्केप केलेलं तुम्हाला बघायला मिळते. त्यांनी जो अजिंठामधला जो गाभा आहे रंगाचा तर तो सर्फेसवरती तो कसा त्याने तो सिम्प्लिफाईड वेने त्याने तो निसर्ग चित्रामध्ये कसा आणला हा संशोधनाचा भाग आहे. पण त्याच्यावर एखादा विद्यार्थी नीट बघत नाही म्हणजे आपण सोलेगावकर म्हटलं तर कितीतरी आता हल्ली फाईन आर्टचं कितीतरी मुलांना माहीत नसतील पण म्हणजे ते खूप ग्रेट होते. आपण आता गायतोंडेंच्या पुस्तकाबद्दल बरेचसे चर्चा होतात पण त्या तुलनेने अनेक महाराष्ट्रामध्ये गायतोंडे ग्रेटच आहेत की गायतोंडेंनी सकाळ दुपार संध्याकाळ जे सूर्य काढले क्षितिजं काढली निसर्गाचाच त्यांनी वापर केला किंवा त्यांनी जे चिंतन केलं त्यामध्ये त्याचा समांतर अनेक दिग्गज कलावंत भारतामध्ये आहे तर त्यांचाही वापर आपण किंवा त्यांचं निरीक्षण आपण केली पाहिजे. म्हणजे आपण गायतोंडेंचं डिनायने करत नाही पण त्या पद्धतीने बाकी आपल्या स्कूलिंगमध्ये अनेक जुन्या लोकांचे चित्र हातात घेतल्यानंतर त्याच्यात एक क्षमता असतात भले त्याचा बाजार मूल्यामध्ये त्यांना किंमत असेल नसेल किंवा त्याच्यावरती त्या कलेचा दर्जा आपण ठरवू शकत नाही. तर विद्यार्थ्यांनी चिकित्सक पद्धतीने आपल्या मागच्या लोकांनी काय केलेलं आहे आणि आपण काय करायला पाहिजे जगात काय झालेलं आहे आपला कोर्स हा अतिशय फंटॅस्टिक आहे त्याच्यामध्ये फार बदल करून आपण काय हासिल करत नाही. आपण जे आहे त्या गोष्टी समजून केलं तर आपल्याला बदल आपोआप सुचत जातात. अभ्यासक्रमाच्या बाबतीत मी असं म्हणेन की अभ्यासक्रम नुसतं कागदावरती ऑब्जेक्टिव्ह बदलायचे की टू एनेबल द स्टुडंट टू अंडरस्टँड दिस अँड दिस कम्प्युटर ही अँड दिस असं करून अभ्यासक्रम बदलत नाही तर त्या मुलाची मानसिकता ती धारणा आहे आणि त्याची जी जबाबदारी आहे व्यक्ती व्यक्त होण्याची जी त्याची वैयक्तिक त्याची चव आहे त्याला ती निर्माण करता आली पाहिजे. नाही तर मग ते बेसूर होतं किंवा एक सुरी होतं की सगळे चिर मुलांची चित्र सगळे सारखे दिसतात. आता काल परवाच मी कुठेतरी मित्रासोबत बोलत होते जेचा आपल्या संदर्भात पोर्ट्रेटचे शिक्षक आहेत ते मला असा सारखा प्रश्न पडत होता की जे पोर्ट्रेट आता आपण आपले जे मुलं करतात किंवा आपण फार चांगलं आपल्याकडे आता नवीन कलावंत फार मोठे चांगलं व्यक्तिचित्रणाची मोठी फळी झाली पण मला असा सारखा प्रश्न पडतो की तुम्ही गॉगिनची साधारणतः 20व्या शतकाच्या सुरुवातीचे किंवा अगोदरचे 19व्या शतकाचे चित्र बघितली तर ते वेंगॉगची गॉगिनची किंवा आपली मॉदिग्रिनीचे असतील किंवा ऑस्कर कोकाचकाचे असतील किंवा तुमचे अनेक असे आर्टिस्ट आहेत की जे 100 वर्षापूर्वी त्यांनी ते काम केलेले आहेत केज कोल्वीचे असतील तर त्या खूप किंवा कँडस्कीनी काही सुरुवातीचे पोर्ट्रेट आपले टिकोणीचे काही सुरुवातीचे पोर्ट्रेट्स आहेत किंवा ते बॉक्समध्ये काढतात काय नाव ते अमेरिकन आर्टिस्ट प्रयम मेहता तसं करतात ते एखाद्या माणूस विद्रूप त्याच्या भावभावना दाखवतात ते तसेच पूर्वीच्या लोकांनी पोर्ट्रेचर मध्ये त्या रिमेंडस प्रयोग आपले 100-150 वर्षापूर्वी युरोपमध्ये झालेले आहेत तर ते आपलं आता म्हणजे पोर्ट्रेट आपण अकॅडमिक करतो शिकण्यापर्यंत ठीक आहे पण पुढेही कलावंत तेच आपलं असं काहीतरी व्यक्ती साधर्म्य आणि त्याचं ते सुंदर दिसण्यावरतीच आपली जी कला पुढे सरकत जाते तर त्याच्यामध्ये म्हणजे आता मी क्रिटिसाईज नाही करत म्हणजे ती क्षमता येणं सुद्धा फार मोठी गोष्ट असते तिथपर्यंत आपण गेलेलो असतो तर मग पुढे जाऊन काय त्याच्यामध्ये अजून ठोस प्रयोग करण्यात भारतीय माणसाला भारतीय माणसासारखं काढून जर त्याचे दुःख भावना आणि त्याचे जो त्याची जी अनाटॉमिकल ब्युटी आहे किंवा त्याचा जो
टेन्स आहे, त्याच्यातला जो माणसाचा त्रस्तपणा आहे किंवा त्याचा हॅपीनेस आहे, त्याचा इनोसन्स आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी शोधल्या पाहिजेत. मास्टर मध्ये करतात पूर्व, आता मास्टर्स त्याच्यामध्ये, तर त्याचे वेगळ्या डायमेन्शन त्या विषयांमध्ये अजून आपल्याला अभिप्रेत आहेत. की 50-100 वर्षापूर्वी बँगोकने काढलेलं चित्र, लाल पिवळे हिरवे रंग, ते सरसकटपणा, त्याच्या डोळ्यात पण तसा स्ट्रोक लावतो आणि नाकावर तसा लावतो आणि हातावर तसा लावतो, तर तो सरसकटपणा वागण्यात जसा असतो, ते माणूस आपण म्हणतो लागवी व्यक्ती म्हणतो, तसं ते चित्र लागवी वाटतं ना, बघितल्यानंतर तिथे कुठेही असं तो कॉन्शियस दिसत नाही. तेवढे तेवढे ताकदवार प्रयोग ऑलरेडी 100-150 वर्षापूर्वी त्या विषयामध्ये झाले असतात. तर मग आता आपण आजच्या तारखेला डिग्री करण्यापर्यंत ठीक आहे, त्याचे पॅरामीटर असतात की त्याला जागेवरच तुम्हाला नाकांड डोळे ठेवावे लागतात, पण त्याच्यामध्ये पुढे प्रॅक्टिस करताना त्या व्यक्तीचं किंवा व्यक्तिसमूहाचं किंवा त्या आपल्याकडे जातीपातीचं असेम्ब्लेशन आहे, अनेक गोष्टी, अनेक लोक विचार वेगळे करतात असं म्हणतो आपण. आपण मानत नसलो तरी प्रत्येक माणसाच्या वर्तणुकीचा फॉर्म वेगवेगळा आहे, त्याचं जे कणखरपणा आहे, आता मराठा म्हणतो की आपण कणखर व्यक्ती म्हणतो, पण तो कणखरपणा निषेध आपण नाही दाखवत आहे, तर त्याचा एकंदरीत आपण त्याचा क्षत्रिय असल्याचा किंवा एखादा माणूस अमुक पेडिगिरीचा आहे किंवा अँथ्रोपोलॉजिकल त्याचे एक क्षमता असतात, तर त्या क्षमतांमध्ये असं खोलवर जाऊन व्यक्तिमत्वाचा विचार व्हायला पाहिजे. मी त्या जातीच्या अनुषंगाने बोलत नाही, पण त्या व्यक्तिमत्वाचे वेगळे आपल्याकडे असे पॅटर्न्स आहेत. त्या व्यक्तिमत्व आपण फक्त काय करतो, गंगेवरती बसलेला एखादा साधू बघतो, पण त्याच्यातून साधूपणाचा बाहेरचा आपण काढत असतो, त्याच्यातला जो निरागर त्याच्यात जे वैराग्य आहे ते वैराग्य चित्रामध्ये आणण्यासाठी काय करता येईल. तर अशा अर्थाने पोर्ट्रेटर मध्ये डिझाईन म्हणजे तो डिझाईनचाच भाग आहे की तुम्ही कसं ते डिझाईन करतात कॅरेक्टर. म्हणजे एखाद्या सिनेमामध्ये नॉर्मल कॅरेक्टर जाता नवाजुद्दीन सिद्दीकी सारखा ऍक्टर असेल किंवा अनेक नसरुद्दीनचा आहे, तर त्या माणसाचा तो अंतर्भाव आहे, त्याच्या ते तसं वाटत नाही की तू त्या अमुक ऍक्टर तो त्याचं नाव त्याची जी आपण भूमिका घेतो तो एवढ्याच्या भूमिकेमध्ये काया प्रवेश करतो की तो समोर तो ते अपॉइंटेड त्याला ते दिलेला कॅरेक्टर असतो तोच वाटतो. तर तसंच पोर्ट्रेटमध्ये तुम्हाला सिनेमा जे झालाय तसं आता हवी बऱ्यापैकी नवीन सिनेमा सिरियल बघितला तर असं वाटत नाही की ते लोक ते ऑर्गनाईज करून ते एखादा माणूस ऍक्टिंग करतो असं वाटत नाही की तोच आहे असं वाटतं. तसंच आपण पोर्ट्रेटमध्ये आणता आलं पाहिजे की त्याच्या अजून पुढे जाऊन आपण करता येऊ शकतो. तसंच कम्पोजिशन मध्ये आता आपण म्हणतो की आता आपण हळूहळू त्या पिक्टोरियल पासून आपण तुमची निर्मिती प्रक्रिया तुमच्या ज्या विषयावर आपण बोलूया त्या विषयामध्ये साधारणतः आपण थर्ड इयरला आपण जसं पिक्टोरियल आस्पेक्ट आपण शिकतो, ज्या अर्थाने मी तुम्हाला सांगितलं की आपण रचना आपण एखादं काव्य रचत असतो तसं आपण चित्र रचत असतो आणि त्याच्यातनं मग आपण अभिव्यक्त होतो किंवा मेसेज देतो किंवा मेसेज हा दीर्घकाळ राहण्यासाठी आपण त्याला आपण पिक्टोरियली एस्टॅब्लिश करतो. म्हणजे ती स्पेस तुमची झालेली असते आणि ती लोकांना तुम्ही दाखवतात. जसं म्युरल पेंटिंग आहे, म्युरल ही संदेश देण्यासाठी असते किंवा लोकांना दृश्यानुभव एक सौंदर्याचा किंवा स्पेसचा किंवा ऍक्टिव्हेशन विदिन द स्पेस असेल, दोन बिल्डिंगांमधलं अंतर असेल, व्हिजिबिलिटी असेल, ते किती अंतरावर तुम्ही बघतात, खालून बघितल्यानंतर कसं दिसेल, त्याचा बाकीचा फॅक्टरवर काय परिणाम होतो, तर ह्या म्युरलचा असपेक्ट. म्युरल त्या काळामध्ये ब्रिटिश काळामध्ये त्याच्या आधी अमृतसरच्या काही मंदिरांमध्ये असतील, वर्चस्व किल्ल्यामध्ये असतील, राजस्थानमध्ये घराघरामध्ये म्युरल पेंटिंग होते, अनेक ठिकाणी म्युरल आपल्याकडे ऑलरेडी खूप पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने टेम्परा वगैरे आपल्याकडे फ्रेस्को झालेले आहेत किंवा इटालियन फ्रेस्को तुम्ही बघितले आहेत किंवा अनेक ठिकाणी त्या हल्ली उजेड्या देत आहेत माहिती ते आपण बघतो पण त्याच्यामध्ये. तर म्युरल हा तो विषयाचा एखाद्या धर्माबद्दल एखाद्या थॉटबद्दल सिस्टम चापेल असेल तर त्या ग्रिसिनिटी बद्दल त्यांनी चर्चा संदर्भात किंवा त्या विषयाला प्रोव्ह करण्यासाठी लोकांमध्ये ते बिंबवण्यासाठी एखादं चित्र व्हिज्युअल हे 10 पुस्तकांचं कपॅसिटी असतं एका व्हिज्युअल मध्ये, कारण की ते डोळ्याने माणसाचा आत्मा जातं. आता डोळा असा अवघड नाही, आपण रिडिंग करून आपण जेवढं परसिव्ह करतो त्यापेक्षा डोळ्याने एखाद्या गोष्टी सायंटिफिकली आपण बघितल्या तर त्या जास्त एज्युकेट करतात स्ट्रॉंगली, म्हणून दृश्यकलेला जास्त महत्व आहे आणि ते बदलत नाही. आपण बाकीचे परफॉर्मिंग आर्ट बघितलं तर आज मी नाटक केलं ते उद्या करेल तेव्हा त्याच्यामध्ये बदल होतात, त्याच्यामध्ये ती प्लास्टिसिटी नसते. म्हणून प्लास्टिक न्यू प्लास्टिसम मध्ये जो आता एस्थेटिकल पॉईंट जो आला आहे की तुम्ही तो रिटेन राहतो. एखादा तुम्ही अनुभव दिला तर तो पिढ्यानपिढ्या तसाच राहतो आणि अनेक जाणाऱ्या माणसांना सारखा अनुभव देतो. म्हणून अजिंठ्याचे मिरर तुम्हाला सारखा अनुभव देतात, जेथे आता त्याच्यात ती अवस्था बरी वाईट तो भाग वेगळा आहे, पण तो त्याचा विचार आहे, त्याची ती नॅरेशन आहे. तर त्या नॅरेटिव्हमध्ये ते एक त्याची एस्थेटिकल ब्युटी आहे, लिनियर ब्युटी आहे त्याच्यामध्ये, ते लय आहे त्याच्यामध्ये, मृदुता आहे त्याच्यामध्ये, सिम्प्लिसिटी आहे. तर एवढंच खूप म्हणजे कितीतरी 15-16 वर्षापूर्वी म्हणा किंवा त्यावेळेस प्रगत होतं ते सगळं सायन्स वगैरे, त्याच्यात तिथे कुठे आपण डिझाईन वगैरे शिकत होतो, त्यात शिकत नव्हतं पण त्यावेळेस ते सगळ्या गोष्टी त्यांना कदाचित त्यांना ज्ञात असतील. जसं आपण आता सायन्स प्रमाणे आर्ट बदलत जातं असं म्हणतो, पण सायन्सच्या आधी आर्ट तरी विकसित होते. तुम्हाला साधारणतः तुम्ही मेसोपोटेमियामध्ये काही स्कल्पचर बघितले, सुमेरिया, असिरिया, बायबोलिनिया,
हा टर्कीज म्हणे किंवा अनेक अनेक आपण कल्चरचा अभ्यास करतो इंडस सिव्हिलायझेशनचा. आता मी कुठेतरी एक तुर्कस्थानमध्ये एका टेकडीवरती आता एक एक उत्खनन झालं ते जर्मन शास्त्रज्ञांनी केलं टेपे नावाचा काहीतरी टेकडी आहे. तर ते 15,000-11,500 वर्षापूर्वीचं काहीतरी एक साईट मिळाली. तर त्याच्यामध्ये साधारणतः 30-20 फुटाचे पिलर आहेत. तर त्याच्यामध्ये ते सामायिक पद्धतीने अनेकशा ट्राईब्स एकत्र यायचं म्हणजे ते पॅलिओलिथिक सुरुवातीचा काळ जो साधारणतः 11,000 वर्षापूर्वी जो साईट सापडली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी छानपैकी माकड वगैरे असे प्राण्यांचे चित्र असे रिलीफ माती लावून वगैरे पिलर होती वरून काढलेली आहे. तर त्या आता ती फार मोठी एक टुरिझम प्लेस झालेली आहे याच्यामध्ये. तर त्या म्हणजे त्या काळापासून मानवामध्ये ती क्षमता होती किंवा भीमबेटकरून बघितलं असेल तर तिथे दिसणारा घोडा तो घोड्यासारखाच दिसतो किंवा म्हणजे त्यांना अनाटॉमीचं वगैरे कुठे पुस्तक त्यांनी बघितली होती अँड्रोडमीची. तर तिथे ते किंवा ओडिशाच्या पट्टचित्रामध्ये बघा तिथे देवदेवता किंवा तिथे जे जगन्नाथाचे काही काही स्टोरीज आहेत किंवा जे रिलिजियस कन्सेप्ट आहे रामायण महाभारत तर ते छानपैकी ते लहान लहान मुलं लहानपणापासून शिकलेले असतात. त्यांना नाक म्हणजे नाक आणि त्याच्यात कुठे बॉडी बेंड होते किंवा कुठे आपण काय करतो हे सगळं त्यांना ते अगदी त्यांच्या परंपरेने जसं आपण जनगणना करतो पण जनगणना आपल्याकडे त्या वेगळा समाज आहे असा की तो अनेक वर्षापासून रजवाड्यांपासून तर आतापर्यंत तुमच्या घरी येऊन ते सगळी माहिती सांगतात की तुम्ही 500 वर्षापूर्वी तुम्ही कोण होते आज काय आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंटेशन आहे. तसंच अनाटॉमिकली अंडरस्टँडिंग ब्युटी एस्थेटिक हे आपल्याकडे ऑलरेडी परंपरेने सायन्सचा आधी आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की ह्याच्यामध्ये आपल्याकडे जे आता जे असेम्ब्लेशन बाय ट्रायल भारतीय कल्चर आपण म्हणतो ते रोमिलास आपण म्हणतात की भारतीय समाज हा असेम्ब्लेशन बाय ट्रायल वेगवेगळ्या घटनाने वेगळे लोक भारतामध्ये आले किंवा होते त्याच्यामध्ये बरेचसे स्मिथ असतील बरेच लोकांनी ऑब्झर्वेशन युवन्स असतील सुलेमानने केलेले असतील तर अनेक बाहेरच्या प्रवास अभ्यासकांनी इकडे येऊन नालंदाला येऊन केले असेल किंवा त्याच्यानंतरच्या मध्ययुगीन काळामध्ये अनेकशा सांस्कृतिक बदल भारतामध्ये झाले. तर त्यावेळेस आपल्याकडे कला फार विकसित होती. आपल्याकडे बट्टल नायक बट्टल लोलट आपण 8व्या 9व्या शतकातला एस्थेटिक बघतो किंवा खजुराव जे आपण बघतो त्या वर्धन डायनेस्टीने जे काय केलं त्याच्यामध्ये जे आता लचक असेल कोपेलूर हडेगुड असेल किंवा आभूत मंदिर असेल तर तिथे तिथे कुठे डिझाईन वगैरे त्यांनी कोर्सेस केले होते किंवा अभ्यासक्रम केले पण त्या पद्धतीमध्ये भारतीय समाजामध्ये किंवा त्या आपल्या कलेमध्ये तुम्ही जर बघितलं त्या काळात मौर्य काळात ते सगळं ऋषभ संभ बघितलं तर मला असं वाटतं की आपण अजूनही तेवढा नीट बैल काढू शकत नाही. तो इतका त्याचा मास्टर आणि स्कोपनेस आणि त्याची ती अनाटॉमी आतून बाहेरून ते अनाटॉमी झरप त्याच्यामध्ये की नाही किंवा चामरधारीने एक्सिन तुम्ही बिहारचा म्युझियम मध्ये ऍक्च्युअल बघितलं तर असं वाटतं की तुम्ही काहीतरी सौंदर्याच्या पुतळ्यासमोर उभे तसं जी अनाटॉमी आहे ती मथुरा शैलीतलं ते अतिशय उत्कृष्ट किंवा बुद्धाचं काही काही सांग तुम्ही गंधार शैलीचे शिल्प वगैरे त्याच्यामधले ब्युटी जो आस्पेक्ट आहे तो कसा आला आपल्याकडे असेम्ब्लेशन मधून आला ना. ग्रीक जेव्हा भारतात आले ग्रीक पर्शियात आले त्याच्यात अलेक्झांडरने पर्शियामध्ये त्या समाजामध्ये त्यांनी एकत्र करून तिथले मॅरेजेस केले सोसायटी तयार केली म्हणजे ही डायव्हर्ट टू धीरे धीरे आपण मौर्यन एम्पायरमध्ये आले तर ते ह्या सगळ्या इम्पोर्ट झालेल्या आयडियाज आहेत किंवा आपल्याकडनं आयडिया नंतरच्या काळात तिकडे गेल्यात किंवा इकडनं काही वैदिक किंवा काही काही संदर्भ तिकडे ट्रान्सफर झाले ट्रान्सलेट झालेत उर्दूमध्ये काही साइन झाले तर भारतामध्ये जे इन्व्हेटर जायचे ते काय ते नुसते मारामारे करायला यायचे नाही किंवा दे वॉन्टेड टू अचीव समथिंग बरेचसे यात्री इकडे यायचे ते अभ्यास करायला यायचे म्हणजे प्रगत व्यवस्था संस्कृती ही सायन्स बरोबर होते अशा तर की आपल्याकडे ऑलरेडी कल्चर हे फार समृद्ध होतं सगळीकडे जगामध्ये मधला जो सिल्क रूट तुम्ही बघितला साधारणतः आता आजच्या आपण अफगाणिस्तान म्हणतो तिथे एवढी रानटी अवस्था झालेली पण तो एक काळ फार फार सेंटर होतो ते कल्चरल सेंटर त्यावेळेस रशिया मंगोल आणि हे त्यावेळेचे जे पर्शियन इराणियन जे काही जे थॉट चालेत कॉस्मिक काय म्हणतो आपण त्याला चंद्र सूर्य वगैरे ह्या सगळे आपण शक्ती आहे किंवा वैदिक काळाच्या पूर्वीचा आपण वरुण इंद्र अमो सूर्य चंद्र ह्या सगळ्या शक्तींचा परिणाम कसा होतो किंवा त्याच्या तत्वज्ञानावरती आणि धर्मामध्ये कसा उपयोग झाला त्या सगळ्या संकल्पना करून करून हळूहळू धर्म पंथ तयार झाले हे सगळे आदिम प्रवृत्तीमधूनच विचार करून संघटित होऊन माणसाला एक चौकट लागतं त्याच्यातनं धर्मपंथ तयार होतो म्हणजे विशिष्ट गटाला विशिष्ट दिशेने नेणारे काहीतरी एक मार्गदर्शक चौकट असते आणि त्याच्यातनं मग ते चांगलं वाईट आहे कम्पेरेटिव्हली जसं अमेरिकेत मध्ये वेगळी डिझाईन आपलं ड्रायव्हिंग वेगळ्या साईडने करतं आपल्याकडे वेगळ्या साईडने करतं तेवढाच फरक असतो. ड्रायव्हिंग करणे हा बेसिक तत्व रिलिजियस आस्पेक्ट मध्ये तसेच कलेच्या संस्कृतीमध्ये पण त्या सगळ्या शक्यता आहेत सगळीकडे आपण अनाटॉमीचा ब्युटीचा एम्पिराईज करण्याचा आर्किटेक्चर मध्ये असेल
आता आपल्या आर्किटेक्ट मध्ये तुम्ही बघितलं उठचा किंवा काही आता याचा किल्ला असेल तुमचा ग्वालियरचा असेल, तर त्यामध्ये मुघल डिझाईन आणि इंडियन डिझाईन असं तर कॉम्बिनेशन आहे, म्हणजे इंडो मुघल आहेत, इंडो पर्शियन आहेत, इंडो ग्रीक आहेत, इंडो रोमन आहेत, आपले जे जे सुद्धी बिल्डिंग बघितलं तुम्हाला त्याच्यामध्ये ते इंडियन आणि वेस्टर्न अशा दोन्ही कल्पना एकत्र आहेत, काही ठिकाणी प्युअरली रोमन स्टाईलची सिटीज आहेत, तर ह्या सगळ्या डिझाईन कन्सेप्ट हळूहळू कलेमध्ये तसे विचार सुद्धा प्रोप होत आलेले आहेत. जसं आपण इन जनरल आता आपण हा काळ म्हणतो आपण काय पुनरुत्थान काळ म्हणतो रेनेसन्स जे झालं युरोपामध्ये ते साधारणतः इटली आणि हा प्रदेशाचा तो प्रदेश आहे साधारणतः तिकडे सेंट पॉल असतील, सेंट जोसेफ असतील अमुक आणि अनेक संतांची किंवा विचारांची पहिले ते रेनेसन्स झालं, नंतर ते त्यांना ते काम दिलं ते लिओनार्दो दा विंची असतील किंवा त्याच्या आधीच्या काळात म्हणतो पण मायकलांजेलो असतील, तर त्यांना तो विचार सांगून त्यांच्याकडे चित्र केली. म्हणजे ते रेनेसन्स फक्त चित्रांचं नाहीये, रेनेसन्स आपल्याकडे काय होतं आर्ट स्कूलमध्ये रेनेसन्स म्हणजे फक्त पेंटिंगचं झालं, हे पुनरुत्थान सगळ्या विचारांचं झालं, धार्मिक झालं आणि तिथून जसं आपल्याकडे संत काळ भारतामध्ये झाला कबीर ती मीराबाई असतील त्याचा तो विचारांचा काळ सगळीकडे सारखा होतो, रिव्होल्युशनचा काळ सगळीकडे सारखा असतो. म्हणजे एखादा विचार फुपावला समाजामध्ये तर तुम्हाला फ्रेंच राज्य रशियन राज्यक्रांतीनंतर फ्रेंच राज्यक्रांती असेल किंवा नंतर अमेरिकन रिव्होल्युशन असेल, इंडियन आपण क्रांती म्हणतो 1857 उठाव असेल, तर याच्यामध्ये समांतर हे वारे सगळीकडे एकत्र वाहतात. तसेच विचारांचे कलेचे आणि सायन्सचे पण आता सायन्स डेव्हलपमेंट साधारणतः 1800 इंग्लंडमध्ये झाल्यानंतर जे भारतावर त्यांनी अधिराज्य केलं बिकॉज ऑफ टेक्नॉलॉजी, त्यांनी ते आपण भाले तलवारीने युद्ध करायचे तो बांधणी करायचे, त्यामुळे त्यांनी चार माणसं 400 लोकांना मारायचं, तो हा जो फरक आहे टेक्नॉलॉजीचा तुमचा टेक्नॉलॉजी हळूहळू तुमचा मग हळूहळू आर्टवर कल्चरवर ते हावी झाली. पूर्वी आर्ट कल्चर जास्त हावी व्हायचं त्याच्यावरती मग ते पोटेन्शियल मग ट्रेडिंग सुद्धा हवी होतं, तर पिकासो मोठा होण्यामध्ये अमेरिकन ट्रेडिंग एक त्याला आयकॉन कोणतरी फ्रेंच आर्टिस्ट त्यांना फ्रेंच इकॉनॉमीला डेव्हलप करायचं असतं, तर ते पॅटर्नायझेशन मध्ये वेगळे आस्पेक्ट असतात, तर ते आपला विषयाचा भाग नाही आजच्या तारखेला. पण आज अनेक फॅक्टर हे चित्रकलेवरती विचार करतात, तसं विद्यार्थ्यांनी सगळ्या चारही बाजूने विचार केला पाहिजे. म्हणजे आपण कसं करतो की आपण आपल्याला एका बॉक्समध्ये ठेवतो, आउट ऑफ द बॉक्स जाऊन आपण विचार नाही करत, आपण आपल्याला असाइनमेंट दिली किंवा अमुक आपलं चित्र इतरांपेक्षा वेगळं झालं पाहिजे वगैरे असा विचार करणं घेत पाहिजे, पण तरी सुद्धा तुमच्या व्यक्तिगत पातळीवर त्याला वेगवेगळ्या अनुभवांची जोड तुम्हाला देता आली. म्हणजे विषय कुठून कसा सुरुवातीला कसं होतं द्विदल आहे का एकदल आहे, नंतर ते झाल्यानंतर त्याचं झाड कसं बीजात रूपांतर सायकल कशी तयार होते, वाफेचं पाणी जसं काल परवा गोसावी सरांनी छान उदाहरण दिलं होतं तुमच्या डॉक्टर गोसावींनी की जॉमेट्रीचा भाग आहे म्हणजे त्रिकोणी रचना किंवा असं कमानीमध्ये चित्र काढणं किंवा ते टच केलं लिओनार्दो याचं मायकलांजेलो पेंटिंग असेल आहे की नाही, ते बिस्किट कंपनीने ते वापरून ब्रिटानीने असं ते जिवंत करू त्याला पण एक असं ऑर्नमेंटेशन आहे किंवा ते कमिशन म्हणजे ते असतं ते चर्च त्या पर्टिक्युलर जागेला किंवा आपण देवळाच्या बाजूला दोन पूजा पुरटा माझ्या बायका काढतो, दॅट इज असं जॉमेट्रिकल किंवा ऑर्नमेंटेशन ऍस्पेक्ट असतो रिअलिस्टिक म्हणून. तर तो हळूहळू ते फॉविजम मधून जसं ते ब्लू रायटर आणि काही आर्टिस्ट लोकांनी त्याच्यामधून एक्सप्रेशन वाव दिला आणि एक्सप्रेशन मधून मग सेजन असतील किंवा आणि बरेचसे सुबीच्या आधी कँडस्की असतील, कँडस्कींनी तिथे कँडस्की स्वतः ऍडव्होकेट आणि ते वेगळ्या विद्यासारखे विद्यार्थी असते सुद्धा त्यांनी ते रंगाचं फ्रीडम आहे किंवा ते विशिष्ट सुपरमॅटिझम आहे त्या पद्धतीने त्यांनी ते काम केलं आहे ते सुपेरियर फॉर्मिटी विषयामध्ये जसं आपल्याकडे आता वैराग्य आहे किंवा सुख आहे किंवा दुःख आहे किंवा आंतरिक आनंद आहे आपण म्हणतो किंवा एक अवस्था असते, तर त्या विषयांचा हळूहळू ते गौणत्व आल्यानंतर मग एक कलेक्टिव्ह असं डॉक्टरिंग एखादी अशी कॅप्सूल टाईप विचार करण्याची पद्धत चित्रकामध्ये आली आणि त्याच्यानंतर मग ऍब्स्ट्रॅक्शनला वाव मिळाला, ऑर्फिझम असेल किंवा ऑर्फिझम ही ग्रीक एक देवता किंवा एक विचार पद्धतीवरून आलेली टर्म आहे त्याच्यामध्ये पॉप्युलर एक नियोप्लास्टिझम एक नवीन प्रकार आला सुपर अनेक पॉवेर असेल रशियन काही विचारवंतांनी काही काही विचार केले असेल त्याच्यामध्ये रॉबर्ट ड्युनी असतील त्यांच्या स्वतःचं त्यांची मिसेस पण क्लाजिमर मेलविक आहेत त्यांनी असं जॉमेटिकल पट्ट्या केलेल्या आहेत, नंतर तुमचा डिकोनींनी फिगरायझेशन सेकंड वर्ल्ड नंतर जे काही तुमचा
क्षेत्रामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर त्या माणसाला प्रवृत्तीमध्ये बघण्याचा किंवा छेदक एक पर्स्पेक्टिव्ह तयार झाला चित्रामध्ये. असे अनेक फॅक्टर त्या काळामध्ये चित्रकलेमध्ये आले. त्याच्यामध्ये ऍब्स्ट्रॅक्शनला फार मोठा लोकांना व्यक्त व्हायला असं खूप दुःख यातना आणि बरेचसे अनेक लाखो हजारो लोक दुसऱ्या पहिल्या महायुद्धामध्ये मेल्यानंतर ते कलावंतांमध्ये सुद्धा त्याची जी एक एक गोष्ट सांगत बसतात त्याला वेळच मिळणार नाही. अशा गोष्टी घडण्यामध्ये अनेकशे स्थित्यंतर झाले. फार मोठ्या घटना होत्या. पहिलं महायुद्ध म्हणा दुसरं महायुद्ध म्हणा हजारो लोक लाखो लोक त्याच्यामध्ये प्राणी आणि संपत्तीची हानी झाली त्याच्यावर तुम्ही वाचलं असेल तर त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम तो एवढा प्रकार अनुभव त्या सोसायटीने घेतल्यानंतर ते ऍब्स्ट्रॅक्ट आला. इमिजिएटली आपल्याकडे का नाही ऍब्स्ट्रॅक्ट आलं आपल्याकडे विचारांमध्ये आलं. आपल्याकडे ऍब्स्ट्रॅक्ट हा विचार आहे. आपण त्याला वेगळं करतो. आपण स्वयं केलेलं आहे असं म्हणतो आपण बऱ्याचदा भारतीय आधुनिक कलेमध्ये किंवा युरोपियन ऍब्स्ट्रॅक्ट आपल्याकडे आलं किंवा लीचा परिणाम आला रोथकूनचा परिणाम इकडे आला किंवा त्याच्यातून पण त्याच्या पलीकडे जाऊन भारतीय विचार किंवा तत्वज्ञान किंवा व्यक्तिमत्वांमध्ये ते वेगळं अमूर्त सामर्थ्य आहे की अनेक पंथ धर्म रुजून सुद्धा इथल्या माणसामध्ये मी सुफी पण मानतो मी पीरामध्ये जाऊन डोकं ठेवतो किंवा अमुक या प्रवृत्तीला मानतो किंवा अगदी ट्रायबल रिच्युअल्सला पण मानतो आणि काही सुपर काही फिलॉसॉफी पण आपण वेगळे आपल्याकडे धर्मसंकल्पना आहेत किंवा वेगळ्या विचारवंतांच्या आपले बऱ्याचशा पिढी आहेत विवेकानंदापासून आपण बघितलं असं तर अनेकशे वैचारिक आपल्याकडे ट्रान्झॅक्शन दाखले हे झालेले आहेत पंथ तयार झाले आहेत किंवा विचारांचा वेगळ्या पिढी तयार झाल्या आहेत विजय कृष्णमूर्तीपर्यंत किंवा अनेक ओशो असतील किंवा अनेक लोकांनी वेगवेगळे विचार आपल्या गीतेपासून डिराय होऊन किंवा वेगळ्या धर्मग्रंथांमधून काही वेदांमधून उपनिषदांमधून किंवा सामायिक काही प्रिन्सिपल असतील तर अनेकशा थिअरीज आहेत त्याच्यातनं एक विचार भारतीय विचारवंतांचा म्हणजे वेगळं अमूर्तन तयार झालेलं आहे. त्याच्यावर फार काही बोललं जात नाही किंवा आपण अमुक एक आर्टिस्ट हा ठीक आहे एकली सारखं दिसतं हे पिक असो सारखं दिसतं पण भारतीय माणूस जेव्हा एखादी गोष्ट करतो त्याच्यावर अनेक वर्ष घराघरात पूर्वी गांधी होती. आपण म्हणतो गांधीजी काही बाहेरून इम्पोर्ट नाही झाले. आपण माझा देशीवाद हा काही गांधींना समजला नव्हता त्यावेळेस मी ग्रामीण भागामध्ये त्या साधारणतः 1935 अठरामध्ये तो एवढा समाज सुसंस्कृत होता की प्रत्येक गावात एक कोणतरी समजदार माणूस गांधी सारखाच होता आणि गांधीच होता असं मला म्हणायचं. गांधी एक प्रातिनिधिक सिम्बॉल आहे. तसंच आपल्याकडे अमूर्तनाचा आता वैराग्य ही बुद्धांपासून आपल्याकडे किंवा आपण रामायण महाभारताचं व्यास असतील किंवा वाल्मिकी असतील किंवा यांना ते जे अवस्था आली ती अमूर्त विचारां त्यांनी फक्त राम राम म्हणून सिद्ध केलं ना सगळ्या गोष्टी. ती अवस्था आपल्या वैचारिक पद्धतीमध्ये ऑलरेडी होती म्हणून गायतोंडी चित्र जास्त सक्षम वाटतात तुलनेने. त्याच्यामध्ये जो इको आहे तो जास्त साऊंड आहे म्हणजे रोदकोन मध्ये पण आहे पण तेवढ्याच ताकदीचा इको यांचं चित्र याच्यामध्ये ते सूर्य दिसतात ते तेवढेच प्रखर दिसतात. म्हणजे तो तेज आहे कामाचा तो तुमचा परंपरेचा तुम्हाला तो लिगेसीमधून मिळालेला असतो. म्हणजे अमुक एक माणूस असा का वागतो तर त्याला ती अनेक वर्षाची त्याची लिगेसी विचारांमध्ये देखील कदाचित एखादा मी आजचा विद्यार्थी वाचत नसेल किंवा एखादा जास्त बोलत नसेल पण त्याच्यामध्ये ती गोष्ट असते. आपण फार बोलणाऱ्या माणसांना हुशार समजतो. आपल्याकडे चित्रकारामध्ये तो वेगळा प्रकार आहे. इंग्रजी आले म्हणजे मोठे चित्रकार झाले आपल्याकडे असा एक चुकीचा आपल्याकडे समज झालेला आहे. तर त्या अशा गोष्टी इस्टॅब्लिश पण करतात काही दवा म्हणजे आपले काही दालनं आहेत काही व्यावसायिक लोक आहेत तर त्या लोकांमध्ये अशी एक समज आहे की त्या माणसाचा तो काय घेऊन आला त्याच्याकडे बघता तो कसा बोलतो आणि कसा विकतो याच्यावरती त्यांचं जास्त लक्ष असतं. त्याच्यामध्ये मिसकन्सेप्शन होतात आणि मग बरेचसे लोक बुजरे राहतात. काही लोकांना काही मिळतं काही लोकांना मिळत नाही काही लोकांना आयुष्यभर कितपत राहायला लागतं तर ते ती गरज नाही. फक्त मी त्या मला असं म्हणतो की प्रसिद्ध होणं म्हणजे कलावंत होणं ही गोष्ट महत्वाची माझ्या दृष्टीने महत्वाची नाही. तुम्ही कलावंत असणं हे महत्वाचे आहे. जरुरी नाही की प्रत्येक कलावंत फेमस झाला पाहिजे. तुम्ही कलावंत असला तर तुम्ही छानपैकी तुमच्या बायकोशी चांगलं वागू शकता मित्रांशी समाजाशी चांगलं वागू शकता या जमीच्या बाजू बघितल्या पाहिजे. जीवन जगताना तुम्हाला तो आनंद घेतो म्हणजे दृश्याकडे बघितल्यानंतर ती अनुभूती झाली पाहिजे. नुसतंच मोठे मोठे पदव्या आणि डिग्र्या आणि ते पुरस्कार आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मिळाल्याने काही माणूस मोठा त्याच्या व्यक्तिगत लाईफ बघितलं तर तो फार खोकला असतो. तरी काल साधा गावातला माणूस जास्त आनंदी वाटतो मला. तर तो कलावंत असणं हा असण्यापेक्षा तो कलावंत बनण्यासाठी तुमची जी सजगता आहे तुमची जी जागृत राहणं आहे प्रत्येक घटकामध्ये प्राणी मात्राकडे किंवा विषयावरती किंवा अट्रॉसिटीकडे बघण्याचा दृष्टिकोन त्याचं भांडवल करायचं नाही पण तुम्ही किंवा तुमच्या पातळीवर तरी ते संवेदनशीलतेने ते घेता आलं पाहिजे.
आजच्या तारखेला आता जग एवढं वेगळ्या पद्धतीने आता आपण करोनामधून सगळे जात लहान मुलंपासून तर आतापर्यंत आपण सगळे त्याच्यातून बाहेर पडतोय. सगळ्यांचेच काय काय व्यवहार झाले, काय काय निर्मिती केली, काय काय आपण सहन केलं, काय त्याचे चांगले वाईट परिणाम होते, पण शक्यतो जे आज आपण ज्या अवस्थेमध्ये आपण डिस्कस करतोय ही त्याची देण आहे. आता आधी माझे काही थोडके मोडके विचार तुमच्या समोर सांगतो, बिकॉज करोनामध्ये ह्या पद्धती चालू झाल्यात की आज नाशिकला मला जायची गरज नाही, म्हणजे हे त्याच्यामुळे संधी निर्माण झाली. आता दुसऱ्या महाविद्यामध्ये जसं तुम्हाला नवीन कला निर्माण दिली, तसं करोना पण आपल्याला काहीतरी देणारच आहे ना. नवीन कला म्हणजे नवीन विचार आला समोर, बहुस आला. बहुस कशामुळे आला, एवढे रिजिडी आता वॉटर ग्रुपीसनी जेव्हा ती आपण चर्च आणि रोमन आणि इटालियन हे सगळे रिजिड आणि हेवी अंगावर येणारे सगळे मोठे मोठे इमारती छटकन पटाकन सगळे क्युबीस चौकोन चौकोन बिल्डिंग तयार झाले, डिझाईन आस्पेक्ट आले सगळीकडे, इंडस्ट्रीमध्ये आलेत, मशीन्स मध्ये आल्यात, प्रॉडक्ट मध्ये आल्यात, तर ते बिकॉज ऑफ दॅट आर्किटेक्ट थॉट. तसं मंत्र्यांनी थॉट केला की असं असं केलं आणि ते पॅटर्न तयार झाला आणि त्याच्यातून मग बिल्डिंग आल्यात, आहे की नाही. ते आपल्याकडे चंदीगडचा डिझाईन असेल तर त्यासाठी तुम्हाला अमेरिकन आर्किटेक्ट का बोलवायला लागला की त्यांना ती अंडरस्टँडिंग होती ना. दिल्ली डिझाईन करायचं असेल तुम्हाला एडविनला आणायला लागला संसद भवन. आपल्याकडे ते बिल्डिंग आपल्याकडे सेम बिल्डिंग आहे मरुणा मुरैनामध्ये एमपीमध्ये, तेच मंदिर 64 योगीने, तेच त्यांनी ते बघितलं त्या टुरिस्टनी आणि तेच बिल्डिंग तिकडे त्यांनी संसद भवन तयार केलं. तुम्ही मुरैनाचं एक मंदिर बघा 64 योगीने, असं राऊंड सर्कल आहे आणि छानपैकी त्यावेळेस आपल्या मध्ययुग म्हणजे पूर्वमध्ययुग काळात ते 8-9 शतकामध्ये झालेलं आहे. तसे ते लोकांकडे तो अप्रोच होता हाऊ टू फाइंड द डिझाईन. आता इथून बरेचसे लोक शूट करून येतात टुरिस्ट आणि ते त्याच्यात मेडिसिन करून आपल्याला इकडे पाठवतात पेटंट घेऊन. तर असे विचार भारतामध्ये आणि मी असं तुलना करत नाही, पण त्या लोकांमध्ये त्या प्रोडक्टवरती विचार करून ते युटिलिटीबल कसं करायचं, युजेबल कसं करायचं, प्रोडक्ट कसा अप्लाय करायचा, तर त्या उपयोजनाचा त्यांना सेन्स चांगला स्ट्रॉंग आहे. कारण की ते त्यांना ते ट्रेडिंग सिल्क रोड मधून ते ट्रेनिंग शिकलेत त्या पूर्वी ज्या अफगाणिस्तान आणि त्या ग्रीट आणि रोमन आणि याच्यामध्ये जो व्यापाराचा जो त्यांनी जे इन्व्हेशन केले नंतर युरोपियन कम्युनिटी, तर त्याच्यामध्ये त्यांचा व्यापाराचा दृष्टिकोन त्यांनी मसाल्याचे पदार्थ आणि हे घेण्यासाठी आपण बिझनेस करण्यासाठी याच्यामध्ये समुद्र मार्ग नाही, ते नेहमीच सिल्क रोड मधून आले ते तुम्ही ते पाण्यातनं रस्ता शोधून कोणाला कळणार नाही अशा मार्गाने सिलेक्ट केला. ऑस्ट्रेलियाचा शोध तसा घेतला, कोलंबसने अमेरिकेचा घेतला. याच्यामध्ये जो बिझनेस अटिट्यूड आहे, तो अप्रोच आहे त्यांचा, तो पहिलेपासून आहे. सगळीकडे ते काही चांगलं चांगलं घ्यायचा, नंतर त्याची डॉक्ट्रिन म्हणून तो नंतर द्यायचा लोकांना. म्हणजे हा आस्पेक्ट आपल्याकडे कसं होतं, आपल्याकडे ऑलरेडी आहे, आपण आपली आपलीच कदर आपल्याला नसते किंवा आपण आपली परंपरा काय आहेत, आपले काय संस्कार आहेत, ते आपण ते कॅज्युअली घेतो. तसंच आपल्याकडे चित्रकलेमध्ये पण आपण कॅज्युअली, आपल्याकडे आता मिनी तर कितीतरी मुलं बघतात नुसतं, पण त्याच्यात मधलं जी ब्युटी आहे, त्याच्यातली लिरिकल आस्पेक्ट, त्याच्यातली रेषा आहे, त्याचा रिफाईन ॲप्लिकेशन आहे, त्याच्यातलं वाईटता आणि मधल्या अंतर्वस्त्रापर्यंत तुमची ती बॉडी कशी झाकली गेली असते की त्याचे ऑर्नमेंटेशन आहे, कितीतरी ब्युटीची स्थानक त्या चित्रामध्ये आपल्याला दिसतात. तर तो आपण चित्रामध्ये तसं त्याच्यातलं तो असं करत नाही की तसं तसं करा, पण त्याच्यातलं एक कोपरा तसा करून बघा ना तुम्ही आधुनिक कलेमध्ये. तसं केलेला पण लोकांनी म्हणजे त्याचं इंटरप्रिटेशन वेगळ्या थॉट मध्ये, पण त्याचं माध्यम म्हणून पण त्याचा वापर करत नाही आपण. मी तुम्हाला ट्रान्सपरंट तो पिगमेंट जो आपण आता कच्चाकड्यासारखं आपण ऍक्रेलिक सगळे वापरतो, पण तुम्ही असे स्वतःचे तयार रंग तयार करा, त्याच्या एखादा बेस तयार करा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा, समजा मातीचा असेल किंवा वेगळ्या तुमचे खनिज असतात किंवा जे काही तुम्हाला अवेलेबल मटेरियल ग्रामीण भागामध्ये असतात, त्याचा तुम्ही केळीचा पानाचा रस काढा, झाडाचा फोडाचा रस काढा, त्याच्यामध्ये दुसरं तुम्ही कुठलं तरी पिगमेंट टाका, तुम्हाला ते परमनंट टोन मिळेल. तसे मुलं असा विचार करत नाही. उसाचा रसापासून पण आता तो हिरवा तयार करता येईल, तोच तुम्ही लावून बघा एकदा, नाही की नाही. केळीचा रस्ता तो निघतच नाही, कपड्याला लागला तर निघतच, त्याच्यामध्ये समजा तुम्ही एखादा पिगमेंट टाकला डायमध्ये म्हणून त्याला वापर केला, केळीचा खोडमधून 10 लिटर रस निघेल जर काढला तर. जळगावमध्ये त्याच्याकडे गेला तर एक केळीचं शेत पुढं काढून गेल्यानंतर त्याचं जर तुम्ही उसासारखं त्याला एक काढून टाकला तर अख्ख्या जगाला आपण रंग डाय करू शकतो. पण आपल्याकडे तसा विचार अर्थात मी नाही केला तसा, पण तसं करायला हरकत काय असं. नवीन प्रयोग नुसतं विचारांमध्ये व्हायला पाहिजे, माध्यमांमध्ये व्हायला पाहिजे वेगळं, आणि त्याचे इकॉनॉमिकल आस्पेक्ट पण आपण बघितलं पाहिजे की गरज नाही की तुम्हाला विन्सन न्यूटनचे कलर करून चांगलं करता येईल किंवा अमुकच हँडमेड हँडमेड स्वतः बनवू शकतो आपण. जसं पटचित्र आता त्या ओरिसामध्ये ग्रामीण लोक करतात, त्या धोतर असतात आपले पांढरे, त्याला असे वेगवेगळ्या गमनी असे लेअर वेअर लावतात आणि ते घासतात गोट्या, त्याच्या तिथे चिंचोळे असतात आपल्या, त्याची पावडर करून ते मारतात आणि ते अनेक वर्ष ते टिकतं. 15
हजार वर्ष ते पटचित्र अजून आहेत असे आहेत. म्हणजे कॅनव्हास आपण पेमेवरच घ्यायला पाहिजे अशी काही गरज नाही. कॅनव्हास नसेल तर घरात जुने कपडे साड्या असे त्याला गम लावून तर एकावर एक मेहर करून तुम्ही त्याचा पट तयार करू शकता छोट्या आकाराची. म्हणजे ही माध्यमाची काही ती गरज असते चौथ्या वर्षामध्ये. म्हणजे सांगण्यात एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला तर त्याच्यात ते आपण तसेच माणसं पडलेले रक्तावर वगैरे दाखवतो पण त्याच्यातलं ते नुसतं आपण त्याच्यातलं पेन किंवा त्याचं पोस्ट ते काय घरावर परिणाम असतील त्याचा मुलावर काय परिणाम होतील त्या माणसाची पूर्ण संपून गेलेली असते अस्तित्व संपलेलं असतं तर त्याच्यावर विचार मांडतो ते आपण अप्रातिनिधिक म्हणतो. म्हणजे तिथं काहीतरी मिसिंग आहे ऍक्सिडेंटल आहे काहीतरी असं जाणवत आहे त्या जागेमधून. त्या जसे विषय असतात त्या विषयाची जी गरज असते त्याप्रमाणे पद्धती निवडली पाहिजे. म्हणजे अमुक प्रातिनिधिक पद्धतीने केलं म्हणजे चांगलं आणि अप्रातिनिधिक केलं ऍबस्ट्रॅक्ट म्हणून केलं म्हणून चांगलं किंवा अमुक शैलीदारपणे केलं म्हणून चांगलं असतात फार होत नाही. त्या तुम्ही काय विषय मांडताय त्याची कुठल्या फॉर्ममध्ये तुम्ही चांगली मांडणी करू शकता त्या पद्धतीने ते चित्र चांगलं असेल. म्हणजे असं नाही की तुम्ही एखादा विषय तुम्हाला दिंडी दाखवायचा तर दिंडी दाखवताना तुम्हाला प्रातिनिधिक स्वरूप केलं चांगलं वाटेल किंवा नुसतेच तुम्ही अशा रेषा रेषा लहान पर्स्पेक्टिव्ह मध्ये दाखवले आणि त्याला असं काही स्वरूप दिलं ते पण अप्रातिनिधिक होऊ शकतो. हा म्हणजे त्याचं जे प्रोसेशन आहे ते तुम्ही आकारांमधून रंगांमधून दाखवू शकता. अनेकशा गोष्टी ते चर्चा करता वेगळ्या अजून त्या पदावर जायची गरज नाही. म्हणजे क्रिएटिव्ह प्रोसेस मध्ये तुम्ही असा विचार करा. म्हणजे प्रातिनिधिकता ही तुमच्या विषयाच्या निवडीवर असते. विषयाची गरज काय आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या माध्यमाची पकड कशी आहे या सगळ्यांचं अमलगमेशन मध्ये जेव्हा चित्र येतं किंवा तेव्हा ते सरस वाटतं किंवा निरस वाटतं हा अनेक वेगळा भाग असतो. म्हणजे तुम्ही ते कसं तुमची भावस्थिती काय तुम्ही कशा पद्धतीने विचार मांडतात किंवा मांडू शकत नाही किंवा तुम्ही अनुकरणीय करतात किंवा त्याला एक वेगळा असा फॉर्म असतो की तुमची स्वतःची व्यक्तिगतता यायला अजून 5-10 वर्ष लागतात. इमिजिएटली तुम्हाला फायनल इयरला चित्रकला निर्मिती येत नाही. ते निर्मितीचे मार्ग तुम्हाला शोधायचे असतात. फार कलावंतांना भुरडून जायचं नसतं. स्वतःच्या मध्ये माणसाला शोधता आलं पाहिजे किंवा अमुक शैली तर खूप विकतात किंवा खूप पेंटिंग असं आहे म्हणून चांगलं आहे म्हणून ते करतात सगळे चांगले म्हणतात म्हणून आपण पण तुमच्यातला स्वतःतला टेम्परामेंट तुम्हाला एक जागृत करता आला पाहिजे. स्वतःची जी शक्ती आहे ती जागृत करता आली पाहिजे तर ती चित्रकार त्याला ती सकंपा पण अस्थेटिक मध्ये म्हणतो ती सकंपा किंवा सदृढता तुमच्यामध्ये साथ सोप्या पद्धतीत आली तर तुम्ही चांगलं गायक नसता तरी चांगलं गाणं म्हणू शकता नाचू शकता. म्हणजे ठीक आहे तुम्हाला संगीत चांगलं असेल तर तुमची बॉडी हालते तसं तुम्हाला चित्र विषयाबद्दल काही जाणीव झाली तुम्ही चित्र काढू शकता. साधं तुम्ही कॉफी टेबलवर बसला तरी तुम्ही रेषा रेषा करतो ती प्रवृत्ती तुमच्यामध्ये पाहिजे. म्हणजे लहानपणी मला आठवतं आम्ही ग्रामीण भागात राहायचो म्हशी पिशी काही चारताना असं शेतामध्ये जाताना ते हिवाळ्या दिवसामध्ये अंगोळ बिंगोळ उशिरा करतो आपण तर त्या अंगावर असा एक लेअर तयार होतो त्याच्यामध्ये आम्ही बाबडीच्या काट्याने चित्र काढायचो कुठे बैल बकरी म्हैस वगैरे असं अंगावर तर ती जी जी मजा असायची ती असं ते संवेदना आपण जेव्हा ड्रॉ करतो ते भुऱ्या भुऱ्या आपल्या ग्रे कलरचे अशा रेषा अंगावर येतात बॉडीवरती त्याच्यावरच पूर्ण आपलं छोटस झाड एखादं बकरी एखादं विष्णू एखादं शिवाजी असं लहानपणी काढायचो. म्हणजे ते अनुभव असतात ना ते तुम्हाला ते ती जागृत ते तो एन्जॉयमेंट आहे ना ते मातीमध्ये बैल तयार करणं ती एखाद्या खेळणी तयार करणं ट्रॅक्टर तयार करणं. पूर्वीच्या काळामध्ये खेळणी मुलांसाठी हे मातीच्या वस्तू एखादा सेल एखादी रिंग एखादी गोष्टी एखाद्या अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुलं एन्जॉय करायचे. आता कम्प्युटर तर गेम झाले तर त्याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाही पण हल्लीच्या काळात पण तुमच्याकडे अवेलेबल मटेरियल मध्ये तुम्ही बरेचसे खेळ करू शकता. तर आपल्याकडे मुलांना ते खेळ करू द्यायला पाहिजे भले ते इंटेलेक्च्युअल पातळीत असो किंवा टेक्नॉलॉजीकल पातळी पण ती ऊर्जा आहे ती उर्मी आहे ती आपल्या मोठ्यापणी पण आपल्यामध्ये तो बालक राहायला पाहिजे. तुम्ही मोठे झालात की तुम्हाला एक विशेष अवतरण येतं की तुम्ही व्यक्त व्हायला घाबरतात गाणं गायला घाबरतात बोलायला घाबरतात होतं की नाही आपल्यावरती तसं बुजरे होतात काही बुजरे असतात ते जास्त बोलायला लागतात असे अनेकशे गोष्टी असतात. ते व्यक्त होण्यासाठी तुम्ही सरसकटपणा लागवीपणा हा तुम्ही निर्माण केला पाहिजे असं मला वाटतं. आणि चित्रामध्ये लागवीपणा असेल किंवा व्यक्तिमत्वामध्ये असेल तर तो सगळ्यांना आवडतो तो माणूस. जसं तुमचं चित्र जसं सरसकट असेल ना तर ते सगळ्या लोकांना बरं वाटतं. बाकी काय ते चांगलं वाईट ते नंतर ठरवतील 100 वर्षांनी ठरेल नंतर आधी ठरेल तो त्याचा तो पिरियडचा भाग असतो त्या व्यक्ती समाजाची काय टेस्ट आहे किंवा कुठे त्याला रिप्लेस करतात त्याच्यावर तुमचा ते भाग निर्मितो. आणि डिग्री कुठे घेतली त्याला काही महत्व नाही याच्यात तारखेला. तुम्ही कसं करतात आता बरेचसे आर्टिस्ट तो हुसेन काही जेजेमध्ये शिकले नाही पण सगळ्यात मोठे आर्टिस्ट हुसेन म्हणतो की नाही आपण
असं नाही की अमुक कॉलेजचे की बडोद्याला शिकले म्हणून आता हे आहे तर त्यातला भाग नाही ना, बाकी नाशिकातले पण खूप चांगले चित्रकार आहेत किंवा बडोद्यात शिकलेले किंवा मी म्हणत नाही उदाहरण म्हणून देतो. आता मी अमुक ठिकाणी आहे, मुंबईत आहे म्हणून मी शहाणा आहे असं बघून माझ्यापेक्षा जास्त संकल्पना दृढ असतील लोक काही जळगावात असतील कोणी सांगलीला असतील अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जसा कमी जास्तपणा किंवा संकोच किंवा जे आपण कॉम्प्लेक्स अंडर एस्टिमेट जे करतो कधी म्हणजे की कलावंत म्हणून तुम्ही कुठे अगदी रिमोट मध्ये असता तरी तुमच्या मध्ये एनर्जी ती तशी मेंटेन करून व्यक्त करून करता येईल आपल्याला. आणि अनेक संधी आता विद्यार्थ्यांना आहेत, कालच बोललो तुमच्या याच्यामध्ये मुलींसाठी तर बऱ्याचशा शक्यता आहेत, विशेष करून मुलींना आता म्हणजे आता स्वतंत्र व्यक्तिमत्व घडवायचे दिवस आले. आता काही पूर्वीसारखं नवरा इंजिनिअरिंग झाला किंवा अमुक बिझनेस फॅमिलीत झालं किंवा ऍग्रिकल्चर फॅमिलीत गेले म्हणजे आपलं सुटलं बाबा चालवायचं. आता तसे दिवस राहिले नाहीत, आता प्रत्येकाला आपली योग्यता आपलं अस्तित्व आणि ते करायला पण पाहिजे, कारण की प्रत्येक माणसाचा स्वाभिमान आणि एक समाधान वेगळं असतं स्वतः काहीतरी होण्याचा निर्माण होण्याचा. आणि आता दिवस ते तसेच आलेत की तुम्हाला हॅव टू बी डू समथिंग लेजरली. आता लिंग म्हणून तुम्ही जेंडरचा हे विचार करणे काही फार म्हणजे संयुक्तिक नाहीये, पण तरी सुद्धा मुलींसाठी आता फार मोठ्या शक्यता निर्माण झाल्यात आणि मुली करतात पण आहेत. आज मीडियामध्ये बघा, सिनेमामध्ये बघा किंवा डिझाईन मध्ये बघा, खूप चांगले. आता भानुता यात्राकरिता 150 वर्षापूर्वी 70 वर्षापूर्वी ते जे जे मध्ये शिक्षक शिक्षण घेतले त्या आर्टिस्ट होते त्यांनी ऑस्कर अवॉर्ड त्यांनाच मिळाला. मुलींपैकी ते मोठं नाव त्याच्यामध्ये अनेक कलावंत शिकून गेल्या माहिती, पण त्याच्यामध्ये ऑस्कर भारतात कोणालाच नाही म्हणलं, पहिल्या मुली म्हणजे महिला विद्यार्थीला मिळालं. किंवा काल मी यांचं नाव घेतलं होतं, विलू बोचकानवालांचं चित्र आपलं शिल्पाचा दर्जा बघितला तर त्यांचं त्यावेळी ते केलेलं ते नेहरू सेंटर मधलं शिल्प आहे, त्याच्यापेक्षा मॉडर्न शिल्प मी अजून बघितलं मुंबईत तयार होताना बघितलं. म्हणजे तुलनेने अनेक लोकांनी प्रयोग केले, पण ते असं त्याच्यातला जो रखरखीत होतो वेगळा माध्यमाचा जो पकड आहे ती छान दिसते. म्हणजे असं बी प्रभा असतील अमृत सेलकरांचा तर काही प्रश्नच नाही आहे. त्यांनी युरोप आणि इंडियाला असं कंबाईन केलंय की ते युरोपियन मेथड ऑफ अप्लिकेशनला सगळं त्यांनी ते पचवून नंतर हळू सिम्पली फ्लॅट पद्धतीने त्यांनी केरळाच्या आणि इकडच्या अजिंठ्याच्या शैलीचा इतका छान वापर केला आहे की जगात कुठल्या चित्रकाराचं या कमी काळावधीमध्ये त्यांनी ते आपलं स्थान निर्माण झालेलं आहे. चित्र बघितलं आधी त्या चित्रात ते पांघरून बसलेल्या बायका पंजाब मधल्या त्या अजून त्यांच्याकडे बघितलं की आपल्याला थंडी वाजते तेवढं त्यांनी ती भावना त्याच्यामध्ये आणलेली आहे की नाही. ते नॅरेटिव्ह कसे कसे अनेक लोकांनी वेगळे आपल्याकडे सिद्ध केले आहेत. विविध कामामध्ये साधारण मुलींना विविध कामामध्ये आवड असेल ते मुलाला मुखर्जींचे तुम्ही शिल्प बघा त्या काळामध्ये 50-60 वर्षापूर्वी केलेले त्यांनी तर विविध मधून त्यांनी आवडावे काम केलेलं आहे. चित्रात साध्या विणकामामधून त्यांनी शिल्प तयार दोरी वेगळ्या दोऱ्यांच्यापासून तयार केलेलं आहे. म्हणजे माध्यम अमुक खेड्यात आहे म्हणून तुम्ही कळवा म्हणजे साधा तुम्ही बाजरीच्या दांड्यांपासून तुम्ही वेगवेगळे कला निर्माण करू शकता. ते आता तो कोण आर्टिस्ट आहे तो कल्चर एक एक 66 फुटाचे पेंटिंग असतात. नेचर निसर्ग चित्रण करतात म्हणजे निसर्गातले माती चिखल दगड झाडांच्या फांद्या सगळं वापर करून ते करतात. त्यांचं की बैलाचं चित्र मी इंडिया फेस्टिवल मध्ये इंडिया फेअर मध्ये बघितलं होतं. एक मोठा असा राकड बैल दाखवला आणि आपल्या काट्या असतात बोर काट्या आणि हे असे समोर ठेवलं त्यांनी असं मध्ये बैल काढला होता मोठा पंख आणि त्याच्यात असं आपले कुंपण असतं ना गावामध्ये असं कुंपण ठेवून त्यांनी आपले इंडिया फेस्टिवल मध्ये लावलं 5-6 वर्षापूर्वी बघितलं होतं. म्हणजे असे लँडस्केप आता लोक करतायत तर असे अनेक प्रयोग आपल्याला ग्रामीण भागातही करतात किंवा तुम्ही कुठे आहेत त्याला महत्व नाही, तुम्ही त्या वस्तूंकडे कसं बघता आणि तुम्ही वेगळी संवेदना कशी देऊ शकतात आणि तुम्ही तुमच्याकडे लक्ष जाईल लोकांचं जेव्हा तुम्ही वेगळं करणार ते करायची ताकद आपल्यामध्ये आहे ती फक्त आपल्याला त्याची ओळख होत नाही. प्रॉब्लेम तिथे होतो की आपण आपल्या स्वतःला अंडर एस्टिमेट करतो मी महिला आहे मी ग्रामीण आहे मी अमुक आहे असं असं विचार करून फार काही हासिल होत नाही. तुम्हाला कोणाला वेळ पण आहे तुमच्याकडे कसं सहानुभूती दाखवण्याचा तर यू हॅव टू बी एक्सपेरिमेंटल यू हॅव टू बी ऍक्सेप्ट न्यू मीडियम जे काय तुम्हाला शक्य न्यू असतील रॉ असतील आपली ट्रायबल पद्धती असतील त्या सुद्धा तुम्ही त्याला वेगळ्या पद्धतीने तुम्ही आणू शकता. जसं स्वामीनाथनने आणलंय आपल्या त्यांच्या वेबसाईटमध्ये शेवटच्या काळामध्ये जे स्वामीनाथनचं तुम्ही पेंटिंग सुरुवातीचं बघितलं नंतरचं बघितलं त्यांच्यामध्ये तो राग आलाय त्यांच्या चित्रामधला जो तो ट्रायंगल आणि ते रोलरने त्यांनी जे केलं ते अप्रतिम आहे सगळं. म्हणजे तुम्हाला तसं तसं घ्यायचं नाही पण ते इन्स्पिरेशन तुमचं आलं पाहिजे तुमच्या कामामध्ये. ते इंटरप्रिटेशन वेगळं असू शकतात
तर ते तुम्हाला वेगळी अनुभूती वेगळे विचार वेगळे तुमचे सिम्बॉल्स तुमचे जे हे आहेत तुमची जी भाषा आहे ती व्यक्तिगत पातळीवर विकसित हळूहळू तुम्हाला करता करता येईल असं मला वाटतं. मला वाटतं एवढं बरं झालं तुमचं फायनल इयरचं कॉम्पिटिशन संपलं असं वाटतं. आता पुढे आता एमएबी वगैरे तुम्हाला करायचं तेव्हा नंतर आपण वेगळी सेमिनार ठेवूया. आता प्रातिनिधिक स्वरूपाचं हाजी नाही बोला सर बोला काय. हा तर अशा पद्धतीने दोन प्रकारे आपण चित्र शिकतो क्रिएटिव्ह प्रोसेस. क्रिएटिव्ह प्रोसेस रायटिंग मध्ये असते, चित्रामध्ये असते, खाना बनवण्यामध्ये असते. क्रिएटिव्ह प्रोसेस ही काही नुसती चित्रकलेमध्ये नसते, तर क्रिएटिव्हिटी ही तुमची इतरांपेक्षा तुमच्या स्वतःच्या बॉडीमधून विचार जेव्हा तुम्ही कोणातरी विचार देण्याचा काहीतरी वेगळे करून दाखवण्याची जी तुमची जी पद्धत विकसित करतो त्याला आपण क्रिएटिव्हिटी सर्जनशीलता असते प्रत्येकामध्ये. तर ती सर्जनशीलता म्हणजे त्या गोष्टी तुम्ही कशा परस्यू करतात, त्या कशा विचार करतात आणि ते कशा मांडतात आणि ना त्याच्यामध्ये नाविन्य काय आणतात, त्या एवढी सिम्पल गोष्ट आहे. क्रिएटिव्हिटी म्हणजे असं काही फार मोठी अशी काही वॅक्सिन नाही आहे की नाही. प्रत्येक माणूस हा क्रिएटिव्ह असतो. तर त्याला अगदी मजूर जरी असेल तर तो एखादी गोष्ट असं छान पैकी कार्पेंटर असेल तो काहीतरी क्रिएटिव्ह करून जातो. तर त्याला ते माहीत नसतं, त्याला त्याने त्या अनेक अनुभवात वेगळं काहीतरी करण्याचं. म्हणून तसं विकसित होतो डिझाईनमध्ये, विकास तसाच होतो. त्याचं रिलेशन कुठेतरी मांडता आले, वेगळे मांडता आले पाहिजे. आहे त्या गोष्टीला वेगळं आहे असं निदर्शनात आणून देणं म्हणजे ते कल्पित गोष्टी असतात त्या प्रस्थापित करणं. एखाद्या कल्पना वास्तवामध्ये आणणं, विचारांमधलं जे कॉन्फ्लिक्ट असतात, विरोधाभास असतो किंवा आकारांमधलं असतो, माध्यमांमधलं असतो, पातळ असतो, जाळ असतात, अशा माध्यमं आपण वापरतो. आता त्याच्यामुळे चित्रामध्ये तुम्ही पातळ, जाळ, सिल्वर, ब्लॅक आपण एक संकल्पना आपण त्याच्यामध्ये द्वैत आपण निर्माण करतो, द्वैत अद्वैत निर्माण करतो. त्या अशा सगळ्या गोष्टी आपण अशी काही एक अशी काही अशी प्रक्रिया नसते चित्रकलेमध्ये की अमुक असा विचार केला म्हणजे असं चित्र काढायचं, तुम्ही आज चित्र काढणार तर मी जरा वेगळा विचार करेल असं काही होत नाही. तर त्या पद्धतीने तुम्ही चित्र नीट करा म्हणजे काढता काढता किंवा काम करता करता हळूहळू तुम्हाला त्या गोष्टी समजत जातात आणि तुम्ही चांगलं करतात का वाईट करतात हळूहळू तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला सांगतात किंवा तुमचं चित्र ऍप्रिशिएट होतात की नाही होत ते आपल्याला अंदाज हळूहळू येतो. जसं गायनाच्या बाबतीत होतं किंवा चार लोक येतात नंतर 40 लोक येतात नंतर 400 लोक ऐकतात तुम्हाला, तसं कलांच्या बाबतीत घडत जातं. एवढं बस झालं आज काय आहे सर. सर सर आपण तुमचे जे काम आपली ही पीपीटी आहे ती रनअप करूयात. जिथे तुम्हाला वाटलं त्याच्यावर बोलायचं आहे किंवा एखाद्या कामाबद्दल बोलायचं आहे तर तसं मला सांग. किंवा मुलींनीही एकदा कामं बघत असताना त्या कामांविषयी किंवा क्रिएटिव्हिटीच्या विषयी किंवा एकंदरीत स्पेस डिव्हिजन किंवा फॉर्म कसा मांडावा, त्याची डेव्हलपमेंट कशी. आपण टेक्निकली आता बघितलं ना, आता हे चित्र समोर दिसतंय तुम्हाला. त्याच्यामध्ये मी कुठेतरी तो थोडासा मी माझा एक कंपोजन ऑइलमध्ये केलं, त्याच्यानंतर मी त्याला डिजिटली इम्प्रोवाइज केलं थोडंसं. एक माझं ड्रॉइंग आहे अशा पद्धतीचं. तर त्याच्यामध्ये मी मधला सेंट्रिक भाग आहे तो असा फोकस पॉईंट असा केला आहे किंवा खालचा ग्रे आहे किंवा त्याच्यात पुनरावृत्ती आपल्याला डिझाईनमध्ये आपण शिकतो. ते गाण्यामध्ये एक धून असतं ना, हिरो पिक्चरमध्ये एक धून वाजवली जाते माहिती आहे तुम्हाला. किंवा राम तरी सुरुवातीच्या सिनेमांमध्ये अशी कंटिन्यू अशी एक गाण्याची एक त्या विचारांची की त्या पिक्चरमधलं थॉट आहे असा. तर ती बासरी जशी वाजते त्याच्यात ती पुनरावृत्ती त्या सगळ्या स्टोरीमध्ये होती होते की नाही. ते कुठेतरी बांधतो विचार बांधण्यासाठी तो आकार पुनरावृत्त केलेला. आपण ते पहिल्या दुसऱ्या वर्षातच शिकतो की रिपिटेशन करा डिझाईनमध्ये चित्रामध्ये आपण शिकतो. तर मग ते वापरत का नाही, आपण ते वापरला पाहिजे ना. आपण आता आपण ग्रामर शिकतो पण बऱ्याचदा आपण त्या ग्रामरच्या ड्युटी वापरत नाही म्हणून आपलं लिखाण चांगलं होत नाही. तर चित्रामध्ये आता हे काहीतरी केलंय ठीक आहे, माझा आकार आहे तो पॅरिस्थिती निवडतिक कुठेतरी संसाधन साधन आहेत किंवा ते आकार असतील ते प्राथमिक स्वरूपाचे वापरतो की त्याच्यामध्ये अनेक आजच्या तारखेपासून तर अगदी प्रिहिस्टॉरिक पासून तर माणसामध्ये ती अर्ज असते व्यक्त होण्याची किंवा काहीतरी करण्याची निर्माण भाव किंवा एक कार्यक्रम भाव जागृत ठेवण्यासाठी एक सिम्युलेटिंग फॉर्म आहे. तर तो मी मला आवडतो म्हणून मी असा किंवा माझा एक तो आयडेंटिकल एक आस्पेक्ट आहे. तर तो असं चित्र म्हणून किंवा असं फ्रॅगमेंटल वेनियन ती रचना आहे. तर त्याला कुठेतरी एका ठिकाणी मी असं केंद्रित केलेलं आहे असं म्हणजे हा डार्क आणि हा लाईट. तर हे टेक्निकल आस्पेक्ट पण असतात तुमचं बॅलन्स कसा करतात वगैरे वगैरे. त्याच्या पलीकडे तुम्ही एक वेगळा भाव त्याच्यामध्ये निर्माण करण्यासाठी करत असतो तो काही फार त्याच्यामध्ये काही फार मोठं असं हे आहे असं
हे साधारणतः सुरुवातीचा आपलं त्या कोविडच्या सुरुवातीचा काळातलं आहे असं. ते जॉमेट्रिकल मी असं फ्रॅगमेंटल वेने केलं पण त्याला जॉमेट्रिकल व्हर्टिकल आणि सर्कल मध्ये त्याला असं कंपोज केलेलं आहे. एखाद्या चित्राला वेगळ्या फॉर्म मध्ये आणण्याचा प्रयत्न. हे सगळे इक्विपमेंट तसेच आहे की ब्लू पेंटिंग होतं माझं त्याला मी ग्लोब मध्ये दगावरती जे हँगिंग आता वातावरण कसं झालं होतं मागच्या वर्षी ते सगळ्यांच्या डोक्यावर टांगते तलवार पृथ्वी वरती जेवढे जग आहे त्याच्या सगळ्यांनी एक्सेप्ट केलं होतं की आपण आता मरणार आहे किंवा आपल्याकडे आता फार मोठी ही महामारी आलेली आहे आणि असं ती टांगती तलवार जी आहे ती असं एका बाजूला तलवार आणि एका बाजूला जग असं आणि मध्ये सगळ्याकडे एक फिअर क्रिएट झालेली आहे सगळं. तर हा फिअर अँड होप मधला मी अनेक वर्षापासून फिअर अँड होप ह्या संकल्पनेवरच काम करत असतो त्यामुळे ते माझ्या चित्रात ते अवजार आयुध किंवा उपकरणं वगैरे असे आकारित असतात. ह्या इथे पण त्याच आस्पेक्ट मी जे पृथ्वी आहे तर पृथ्वीवरती ते असे आकार आहेत असे अवजार वगैरे त्याच्यावरती मी असं इन्स्टॉलेशन पण केले तुम्हाला बोलू मी 19 साधारणतः 1990 मध्ये मी केलं करोना यायच्या आधी टांगती तलवार दाखवलेली आहे टांगीराडकर समाजावरती ऑलरेडी कशी कुठल्याही पद्धतीने कशी आपत्ती विषय की आपण त्या भारमध्ये कसं जगतोय आपल्यावर कोणीतरी अधिराज्य करतंय ते क्लायमॅटिक असतील किंवा राजसत्ता असतील अमेरिका असतील चायना असेल किंवा अनेक भांडवलशाही व्यवस्था असतील अशा सामान्य माणसाच्या जीवनावर नेहमी टांगती तलवार ही पूर्वापार पद्धतीने आहे. आताच नाही की आता आपण तर ते आपण निसटतोय त्याच्यात ना पण आपल्या डोक्यावर त्यांनी तिसरी लस पण आता देऊन ठेवली आहे तुम्हाला आता अजून सप्लिमेंट घ्यायची आहे पुढे पुढे किंवा सॉफ्टवेअर टाकायचं झालं तुम्हाला काय म्हणतो ना अँटीव्हायरल तुम्हाला दरवर्षी टाकावं लागणार तर ही करोना तर त्याच्या आधी मी साधारणतः 20-21 वर्षापासून या होप अँड फिअरच्या संकल्पनेवरच काम करतो. म्हणजे माणूस हा एकंदर विचार माझा विचार करण्याची पद्धत असेल की बाबा ज्या ज्या काही स्थलांतर स्थित्यंतर मानसिक याच्यावरती झाली तर त्या आकाराला माझ्या याच्यात तो असा हाल आहे काम करता करता स्पेसचा किंवा डिझाईनचा अंगाने म्हणा किंवा अधोरेखित काहीतरी आकार तुम्हाला भाषा तयार करायला लागते तर त्याच्यातनं तुम्ही व्यक्त होतात भाग आहे. हा एक फॉर्म आहे असं नाईफ सारखं हे जहांगीरा गॅलरीमध्ये 2018-19 ला जे प्रदर्शन तिथेच मी ह्या यांचं आकारांचं मी सिरामिक मध्ये आणि काही मेटल मध्ये फॉर्म करून त्याचे असे टांगले होते जहांगीर मध्ये खाली जग आणि रेती दाखवते वातावरण आणि ते सगळे आकार खाली असे विस्तारले होते त्याच्यामध्ये असा एक भाव निर्माण करायचा की भीती आणि आशामध्ये जीवन कसं आपण जगत असतो किंवा त्याच्यामध्ये काय काय अगदी आफ्रिकन ट्राईबचा अॅट्रॉसिटी झाल्यात किंवा नंतर वार झालेत किंवा भारतामध्ये एन्क्रोचमेंट झाल्यात त्याच्यामधून समाज हा कसा त्या थ्रेड मधून कसा निर्माण झालेला आहे त्याच्यातनं होप होती म्हणून ते परत उभ्याने नव्याने उभं कसे राहतात म्हणून होप अँड फिअर वरती माझं साधारणतः विचार चालू असतो. वेगळे ड्रॉइंग्स आहेत प्रिमेटिव्ह लोकांचे आता सामायिक इमेजेस आहेत त्याच्यामध्ये आदिमानवासारखा खालचा तो आहे सेलिब्रेशन त्याच्यामध्ये दिसतं हे इरोटिक आस्पेक्ट आहे साधारण हे ट्राय त्या किंवा हे आता हे मेकॅनिकल जरी फॉर्म असेल एका ठिकाणी दोन अशा बॉडीज सारख्या महिला अशा आडव्या व्हर्टिकल दाखवल्या आहेत किंवा एखादं वर्तुळ आहे असं उपासना वर्तुळ असेल किंवा शेतकरीची अवस्था आहे उलटा टांगला गेलेला आहे तो असा आहे की नाही आत्महत्येचा जो एलिमेंट दाखवला आहे तो साधारणतः शेतकरी ते बोध घेऊन चालला आणि पुढे ते उलटे फिगर दाखवला असं ते काही असं करू नयेत नाही पण ते त्या विचारांना कुठेतरी ते सूचक लँग्वेज तयार होते हे पण तसंच एक असं पटलवरती चित्र आहे असं असे अनेक पद्धती हे डिप्टी काही त्याच्यामध्ये खाली अनेक रंग निगेटिव्ह पॉझिटिव्ह पद्धतीने हे करायचो त्याच्यामध्ये तो अंबर त्या अर्थी कलर आहे तो जमिनीशी जे संबंध असतो अवजारांचा तो आस्पेक्ट याच्यामध्ये आहे कल्टिवेशन टूल्स म्हणतो आपण त्यामध्ये थोडस एक्सपेन्सिव्ह झालंय त्याच्यामध्ये थोडस क्युबिक आस्पेक्ट आलेलं आहे काही काही एका चित्राला अशी काही विशिष्ट स्टोरी नसते आता ही दोन म्हणतो ना आपण एखाद्या विचारांची असते त्याच्यातनं मी माझं मग त्या परिस्थितीमध्ये त्यावेळेमध्ये त्या अनेक मागच्या पुढच्या विचार मेमरीज कल्पना असतील त्याचा अनुबंध एक तयार झाला असतो त्या नेहमीतनं जेव्हा आपण एखादी सरफेस तयार करतो त्या पद्धतीमध्ये तुम्हाला ते म्हणजे ते तसंच तुम्हाला दरवेळेस वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मी नाही व्यक्त होऊ शकत ना म्हणजे याच्यामध्ये मग मला ते करोनाची पण
स्टोरी सांगता येते आणि मला निवृत्तिक माणसाचे पण स्टोरी सांगता किंवा मधल्या काळात जे काही स्थित्यंतर झाले जगामध्ये वेगवेगळ्या आता हे अंधार डार्क पिरियड आपण म्हणतो तसा किंवा डार्क हा अंधार म्हणजे अब्सेन्स ऑफ लाईट आहे असं म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी आहे मध्ये न्यूमनच्या पेंटिंग मध्ये त्याने रात्र अंधार काढण्यासाठी त्याने नुसतं ब्लॅक स्क्वेअर वापरला होता. ते तत्व तुम्हाला कुठलं मांडायचं आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर तुमची फ्रेम तयार होते किंवा न्यूमनच असते. आता याच्यामध्ये मला असं शांतीप्रिय काहीतरी अहिंसेच्या संदर्भात वातावरण तयार करायचं म्हणजे आता विषयात मी अहिंसा इथं गांधीजी तुम्ही एक वाक्य पण लिहिलं होतं ओम शांती वगैरे पण तुम्ही काढून टाकलं नंतर कोणीतरी सांगितलं की शांतीवरती काहीतरी काम करायचं मला म्हणतो ब्ल्यू रंगामध्ये मला शांती अटकत होती तशी मी प्रेडिक्ट केली त्याच्यामध्ये. प्रत्येक चित्राला अशी काही विशिष्ट स्टोरी असायलाच पाहिजे किंवा विचारामधून ते आलं पाहिजे असं तुम्हाला सरावाने किंवा ते सवय पडलेली असते तसे गाण्याची तसं चित्र काढण्याची आहे ना ते कुठला तरी तो प्रस्थापित पद्धत असते. तुम्ही काही स्वतःची पद्धत तयार होते ती आपोआप तुमच्या लँग्वेजमध्ये येतेच येते पण ऑलरेडी त्या पद्धतीमध्ये प्रस्थापित अनेक लोकांच्या योगदानामधून तशा फॉर्म तो ऍक्सेप्टेड झालेला असतो. बॅडमिंटन बेने अशा टाईपचे रंग लावण्याची पद्धती मी काही अगदी आलो आणि मी शोधून काढला असं मी काही क्लेम करत नाही पण त्या पद्धतीमध्ये आता हे युजर मला बघितलं तर ते असं बघितलं तर असं चित्र माझंच आहे असं जगामध्ये बघितलं तर असं चाकू असं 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 मला इथपर्यंत मी समाधान आहे. बॅडमिंटन बेने आकार बऱ्याच लोकांनी वापरले असते पण तिथे जो चाकू आडवा उभा आणि कमी जास्त दिसणं आहे ना तोच माझ्यासाठी विषय आहे आणि तो खोल त्याच्या फ्लॅटमध्ये जी खोली आहे त्यासाठी मला कमीत कमी 10 वेळा मला तो विचार करून त्याचं बॅरिटिन ग्रीन क्रिमझन पर्पल ब्लू इथे कुठेही ब्लॅक वापरलेलं नाही या चित्रामध्ये आणि तो करत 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 तिथे तिथपर्यंत सोडणं जे आहे त्याच्यामधला जो खोलीचा भाग आहे त्याच्यामध्ये तो ब्लॅक नाही दाखवायचा मला त्याच्यातलं खोलीचं अंतर दाखवायचं म्हणजे ते तरंगता जो मानवावरती असलेली जी भीतीयुक्त वातावरण आहे हे असं अवकाशमय याच्यातून दिसत आहे म्हणजे जसं उल्का पडतात ना तसं ते सोनावणी बोलले तसे काहीतरी तुम्हाला भीतीदायक वातावरण आता समाजामध्ये आहे सडबडून काय होईल काही सांगता येत नाही बाबा अशा टाईपची भीती त्याच्यामध्ये दिसते. डार्क कलरमध्ये साधारणतः किंवा सकारात्मक दाखवायचं असेल तर मी बऱ्याच ठिकाणी येलो ऑरेंज वगैरे असे पण दाखवतो असे अनेक त्याच्यामध्ये स्टोरीज वगैरे असं काही सांगता येत नाही. आता याच्यामध्ये हॅपीनेस आहे असं येलोमध्ये किंवा याच्यामध्ये जो आहे रेडमधला असेल तो ऑलरेडी इस्टॅब्लिश झालेला आहे पण त्याच्यामध्ये पण माझं वस्तूंचे अरेंजमेंट आहे बघा तुम्ही आकार दिसेल तुम्हाला तर प्ले दिसेल तुम्हाला तिथे आता इमेज चांगली नाही आली पण त्याचं ते नॅरेटिव्ह मनामध्ये असतं ते हळूहळू ते प्रातिनिधिक अप्रातिनिधिक स्वरूपात ते अरेंज असतं याच्यामध्ये अॅक्वेरियम सारखं आकार आहे असं याच्यावरती मी व्हिडिओ पण केले होते असे आकार नसतात पाण्यामध्ये तुम्ही बघितलं होतं त्याच्यावरती असं ते जीवन लाईफ काय त्याच्याबद्दल मी त्याच्यात गाणं पण टाकलं होतं हे जीवन आहे लाईफ. आता याच्यातली स्टोरी असे की हे वेगळे असे पाण्यातले आकार आहे पण ते माझ्या आकारांमधूनच ते मासे तयार झाले मासे म्हणजे जे काय आपलं त्याला आपण कॅस्पियन फॉर्म्स आहेत कॅस्पियन एज तुम्ही माहिती असेल 50 लाख 1000 वर्षापूर्वी काहीतरी 7 प्रकारचे माशांचे किडे पाण्यामध्ये होते हिमयुगाच्या काळात जेव्हा सृष्टी निर्माण झाली म्हणतो आपण तर स्पॅकिया नावाचा एक माशासारखा प्रकार होता त्याला उंट हत्तीसारखी सोंड होती हा एखाद्याला असं वेगळा फॉर्म होता तर तशा प्रजाती त्या माशापासून तयार झाल्या डायनोसॉर्स वगैरे काही सायनोसॉर्स असतील अनेक ते अजिंक्य प्राणी एका अशा 7 प्रकारच्या किड्यांमधून मग माशा त्या कीटकांपासून आकार तयार झाले साधारणतः स्कॅस्पिन एज मध्ये तुम्ही बघितलं मी एक डॉक्युमेंटरी 30-40-25 वर्षापूर्वी ब्लॅक अँड व्हाईट मध्ये बघितले तर त्या 6-7 फॉर्म्युलो त्या माशांच्या आकारांचे होते आणि तिथून हत्ती वजा काही पानगोड्या वजा किंवा असे काही काही आकार प्राण्यांचे सरपटणारे तयार झाल्यानंतर मग हळूहळू इव्हॉल्व झाला एक अॅनिमल फॉर्म मग त्याच्यात मग होमेसेपियन कसा तयार झाला आफ्रिकन कॉन्टिनेंट मधून आणि मग त्याने युरोपियन मधल्या जंगलींना डिस्ट्रॉय करून तो कसा सस्टेन झाला सर्व्हायव्हल झाला अशा वेगळ्या वेगळ्या संकल्पना त्या वायडर आस्पेक्टला असतात पण इथे ते माझं विज्युअल माझ्या लँग्वेजमध्ये ते मला अॅक्वेरियमचं असं आकारांमध्ये मला फिलिंग द्यायचं ते 7 फुटाचं पेंटिंग आहे त्याच्यामध्ये ते बघितल्यावर त्याची डेप्थ अजून जाणवते शक्यतो मी असे डायमेन्शन देत नाही पण आता याच्यात मी ते खोली आणण्यासाठी केलं आहे प्रयत्न. हा पण तसंच एक मेटालिक कलर ग्रीन मधला किंवा हे एक अॅग्रिजिनियर जे आकार असतात शेतीच्या अवजारावर शेतीचा अवध वगैरे असेल काही असेल नांगर असेल तशा टाईपचे आकार काही काय
की होप क्रिएट करण्यासाठी. आता फिअर आणि ओपन ज्या ठिकाणी फिअर होता ठिकाणी होप पण अस्तित्वात असते एका बाजूला, म्हणजे आशादायक माणसामध्ये ती आशा असेल ना. तू काल परवा तू ऍक्सिडेंट होऊन पडला म्हणून काही आपण झोपून राहतोय ना, परत उठण्याची केलेली करण्याची आपल्याला जी उर्मी असते माणसामध्ये, माणूस विकसितच असा अर्थ नाही झाला, काहीतरी होप असतात म्हणून तो त्या घटितामधून बाहेर पडतो परत काहीतरी करतो, आहे की नाही? असं साधारणतः रिपिटेशन आहे त्या विचारांचं किंवा त्याचं, म्हणजे कदाचित ते आपल्या सवयीने पण काही काही चित्र तयार होतात. तसं काय त्यामध्ये दरवेळेसच काही मी फिलॉसॉफी मांडत नाही, त्यावेळेस प्रस्थापित होते किंवा एंड ऑफ द डे काहीतरी त्याच्यामधून निष्पन्न झालं तर ठीक आहे. अदरवाईज फन. सर म्हणजे माझा एक प्रश्न होता मुलींच्या दृष्टीने की आता आपण विचारू दे ना. अकॅडमिक मध्ये आपल्याला विशिष्ट असे विषय देऊन काम करावं लागतं किंवा विषय आपल्याला देतात, तर ते विषय करत असताना आपला पर्सनल फॉर्म जो आपण डेव्हलप करतो, म्हणजे आपलं पर्सनल काम आणि अकॅडमिक काम जे आपल्याला लोकांना दाखवायचं, त्याबद्दल तुम्ही कसं काय सांगाल, म्हणजे ते कसं डेव्हलप करायचं? अकॅडमिक हा पूर्ण वेगळा भाग जो आपल्याला त्याच्यामध्ये गल्लत काय होतं की आपण फॉर्म जेव्हा निर्माण करतो ना, तर ते आपण आता एखादं झाडाचं पान आहात साध्या अगदी एलिमेंटरी इंटरमिजिएटचा ग्रेड पासून आपण बघितलं, झाडाचं पान दिल्यानंतर तुम्हाला त्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपण काढतो. तुमचं चित्र करण्याची जी पॅटर्न आहे तो नॅचरल असेल तुम्ही नॅचरल वापरतो, जॉमेट्रिक असेल तर जॉमेट्रिक करतो, किंवा क्रिएटिव्ह वेगळे त्याचे अंग कमी जास्त करून आपण त्याला लांब करतो आखून करतो, एखादा भाग काढून टाकतो त्याला आपण क्रिएटिव्ह असं म्हणतो थोडक्यात. हा जॉमेट्री असेल त्याला आपण काशी अशी अशी कंगोरी देतो, तर ती अशी पॅटर्न करण्याची पद्धत आपण शिकवली जायला पाहिजे त्यांना. मग हळूहळू ते तसं करताना तुमचा विषयाला अनुरूप मग सगळे विषयाची मांडणीच त्या एका एका पद्धतीने आपण करतो, असे हळूहळू करून तुमची स्टायलायझेशन इम्प्रूव्ह व्हायची होती, आणि मग तिथे हळूहळू तुम्हाला तुमची व्यक्तिगत त्याच्यामध्ये आपोआप जोडली जाते. करता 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 तुमचा तो एक्सप्रेशनचा टेम्परामेंटचा जो आस्पेक्ट असतो व्यक्तिगत तो आपोआप यायला लागतो, आणि तो यायला पण पाहिजे, नाही आला तरी काही हरकत नाही, पण तो हळूहळू येतो. तुम्हाला इमिजिएटली ते व्यक्तिगत स्टाईल वगैरे याचं काही सापडत नाही, पण ते मांडणी करताना ते मला ते मेथड करणार नाही. आता ही मला ते आता असं मी आकार करता करता बरेचसे मला चित्रामध्ये तेवढं समाधान होत नव्हतं, म्हणून मी म्हणून ते मेटलमध्ये करून बघितले, सबलिमेटलमध्ये. तीच लँग्वेज मी थ्री डायमेन्शनमध्ये करून बघितली. चित्रामध्ये मी बऱ्याच ठिकाणी हाईड करतो किंवा ती केलेली मेहनत दिसत नाही किंवा त्याच्यामध्ये ठाम भूमिका वाटत नाही. आता असा एक शिल्प असू शकतो ना 10 फुटाचं, त्याला 50 फुटाचं केलं तर ते चांगलं दिसेल अजून, आहे का नाही? ते तशा आता हे आता याला मी पक्षी वजा असं काहीतरी म्हणू शकतो, म्हणजे त्याच्यात कशाचं साधर्म्य याला काही फार महत्व नसतं, पण त्याचं एक इंडिव्हिज्युअल क्वालिटी आहे ना त्याच्या आकाराची, आहे की नाही? ते अब्स्ट्रॅक्शन मध्ये ते शक्य होतं. आता हा गन सारखा आपलं गन नाही आपलं काही कॅनन सारखा आहे आपलं, एखादा असं मोठं शस्त्र आहे आपण मशीन गन वगैरे म्हणतो आपण, तिथे पण माझे मौजूद आहेत आकार दिसतात ना, मध्ये चाकू दिसतोय, मध्येच असं काहीतरी आकार दिसतोय, आणि त्याचा जो असा फोर्स आहे तो पेसारखा तो छानपैकी तुम्हाला पाहिजे असा आकार मिळाला आहे मला, आणि त्याची सॉलिडिटी असे 10 इंचाचा वगैरे आहे. आता हे तसेच अवजारांचे सारखे ते काय असं मी डायरेक्टली कुठला अवजार इमिडिएट करत पण नाही, ते आपोआप त्या भाषेमध्ये येतात ते, आणि ते तसे बाकी कुठे बघितलं तर सापडत नाही मला. मी असं करून बघितलं ते गुरुवर अशा टाईपचा आकार आहे, अशा साधर्म्यामध्ये काही काही वस्तू असतात, पण तसे त्यात इंडिव्हिज्युअल निर्मिती होते ती. आता हा की सारखा फॉर्म आहे, आता चावी असते ना आपली, ती करत असताना मला डोक्यात की नव्हती, पण ती हळूहळू करता करता ती काही मोठी किल्ली सापडली, गुरु किल्ली म्हणतो आपण तशी. हा तर याला मी असं राजा राणी असं नाव देऊ शकतो, दिले म्हणजे असं दिलं तर चालू शकतं ना. ते आफ्रिकन स्कल्पचर म्हणजे कॅरेक्टर मध्ये किंवा अशा त्या क्युबिक कन्सेप्ट मध्ये अशा फिगर्स असतात. नाही आता हे मध्ये मध्ये दिसतात नाही की नाईफचे फॉर्म दिसतात त्याच्यामध्ये, याच्यात दिसतात नाही हे हा नाईफ दिसतो हा नाईफ, दोन अशा याच्यात मध्ये याच्यात आकारांमध्ये त्या कॅरेक्टर मध्ये एक व्यक्तिमत्व आहे काय सर, पुरुष आणि स्त्रीचं असं म्हणताय त्याच्यामध्ये, ओरवलं आहे ते स्त्रीचं व्यक्तिमत्व आणि असे ट्रायंगुलर फॉर्म.
आपण त्याला किंग क्वीन असं नाव दिलं होतं समाधानासाठी स्वतः त्याची गरज नसते खरं म्हणजे अमृत नाव द्यायचं ही एनर्जी म्हणून एक मी करून बघितलं साधारणतः हे 2.5 फुटाचं स्कल्पचर आहे एका बाजूला बैलाचा फॉर्म आणि एका बाजूला घोड्याचा फॉर्म दाखवला त्याच्यामुळं घोड्याचा आणि मागचा दोन हाऊस पॉवर आहे ना आपण अमुक हाऊस पॉवर एखादी शक्ती म्हणतो आपण तर आपण शक्तीचं प्रतीक म्हणून जास्त करून आपण घोड्याला प्राधान्य देतो बैलाची म्हणून शक्ती आपण सगळीकडे वापरतो ना बैलाला आपण शक्तीचं प्रतीक म्हणून मी तसं घोड्याला जोडलंय ते हॉर्स पॉवरची किती मोटर आहे आपण म्हणतो आपले पंप किती पण बैलाचा पॉवर तर काय आलं तो बिचारा राबतोय काय का ते असं कुठेतरी जस्टिफाय करायचं दोन कंबाईन एनर्जी मी जोडलेल्या याच्यामध्ये जायंट असं अब्स्ट्रॅक्ट फॉर्म आहे त्यामध्ये याला असं वेगळं त्याच्यात आपली स्वतःची त्या आकाराची एक ब्युटी आहे त्याला काही नाव देणं म्हणजे त्याच्यावर अन्याय केल्यासारखं ऐकून त्याला तू जायंट असं त्याला इमॅजिन करून बघ 20 फुटामध्ये हे असं सरदार एखादा आहे किंवा कनिष्कचा पुतळा आहे आपलं सर तुटलेला बघितलं असेल तुम्ही बघितलं का नाही तर त्याचं फिलिंग येत असं कनिष्कचं तुम्ही एखादा असं हेडलेस स्टॅच्यू आहे तुम्ही बघितलं असेल हिस्ट्रीमध्ये किंवा द्वारपाल आहे असं एखादा ऐक नाही हे असं अॅनिमल सारखंच फॉर्म आहे त्याला लाकडा एक कास्ट मध्ये नाही वूड मध्ये केलंय छोटे सांगितलं 1.5 फुटाचा आहे ते हे वरच जे आहे 3 आहेत ना हे असं तर हे नाईफ तो आता हा जो प्लेन आहे साधारणतः हे बैलाचं म्हशीचं हे आहे सिंगासारखं आहे आणि हा मोठा नाईफ आहे असा तर ते ट्विन टावर जेव्हा पडले तेव्हा नाईफचा धाक दाखवून त्यांनी ते टावर पाडलं होतं मोठं अमेरिकेमध्ये नाही ना 26/11 जो घटना आपण म्हणतो ट्विन तर त्याच्यामध्ये छोट्या हा नाईफचा वापर करून जेव्हा त्याने हायजॅक केलं म्हणजे नाईफ हा आजही कुठलीही मोठी जे अवॉर्डाची अनुभवची किंवा कुठे एक्सिडेंटल घटना तरी सुद्धा नाईफ हा फोर्समध्ये वर्क करतोय असं साधारणतः एक कंटेंट मी त्याच्यामध्ये वापरलेला आहे असं हे पण तसंच हा असा कोणतरी वॉरियर टाईपचा कॅरेक्टर दाखवला आहे दिसतो ना हे तुम्हाला सांगितल्यानंतर लक्षात आता हा असं म्हटलं तर ते नुसतंच असा फॉर्म आहे पण तो वॉरियर टाईप सारखा त्याचं ते एक्झिस्टन्स आहे त्याचा असं शक्तिमान असा धड तुटलेला बाजीप्रभू सारखा वाटतो की नाही असं म्हणजे आपण अशी ती फिलिंग आपल्याला येते असं की ताकदपणे जरी माणूस हे झाला तरी उभा आहे असा त्याचा जो वरचा जो आहे तो फॉर्म असा मला बर्ड सारखा स्पुटनिक तुम्ही नाव ऐकलं असेल स्पुटनिक सॅटेलाइट्स आहे असा रशियामध्ये आता स्पुटनिक नावाची लस आली ना त्याच्या आधी मी याला नाव स्पुटनिक दिलेलं आहे स्पुटनिक म्हणजे बर्ड आहे एक वॉचिंग असं त्याचा एक आर्टिफिशियल सॅटेलाइट आहे रशियाने जो लॉन्च केला होता स्पेसमध्ये तर तो काही इमेज मी असं माझ्या इमॅजिनेशनला तसं टायटल केलं आहे म्हणजे तुम्हाला थोडी थोडी क्लिअरिटी हवी म्हणून हे मी थोडं डिजिटल एक्सपेरिमेंटेशन मध्ये काही कामं केली होती साधारणतः साधारणतः ट्रेनमध्ये जाता येता कॉलेजला बोरिवलीला बसलो की दादर एज तर एक माझं असं 2 वर्ष चालला होता कार्यक्रम की मी आयएस ते व्हिज्युअल फोटोग्राफी करून काही काही एक्सपेरिमेंट करायचो असं स्केचिंग इन द सेन्स म्हणजे याच्यावरती साध्या साध्या डिजिटल आस्पेक्टवर माझेच फॉर्म कसे मी त्याच्यात इंटरप्रेट करायचं साधारण बाकी त्या इफेक्टमध्ये नाही जाता आपली लँग्वेजेस डिजिटल माध्यमात कशी करता येईल असं मी एक्सरसाइज केला होता मध्ये म्हणजे आपण स्केचिंग जसं करतो तसं मी चित्राचं स्केचिंग म्हणणार किंवा रियाज म्हणा तो एक केलेला आहे त्याच्यात तीच भाषा वापरण्याचा प्रयत्न केला तसं हा तुम्हाला जहांगीरमध्ये हँगिंग सोडवलं इन बिटवीन होप अँड फिअर नावाचं इन्स्टॉलेशन होते म्हणजे आता हे शांती आहे हे फिअर क्रिएट करते मागचे कॅनव्हास आहेत आणि हे हा मोठे मोठे आकार असे असे हँग केले तर खाली पृथ्वीचा गोळा दाखवलाय असं मोठा आणि त्याच्यावरती अनेक अवजार असे असे बाजूला रेतीमधून तो ग्लोब आहे आणि तो अर्थवरती कसं साधारणतः म्हणजे आपण अनेक पर्यावरणाची किंवा ग्लोब काय त्याला वॉर्मिंगचे टेररिझमचे अनेक असे संकट आता पृथ्वीच्या डोक्यावरती टांगते आहेत ती आता करोनाचं आलं याच्यानंतर हे केल्यानंतर करोना आला म्हणजे मी याच्यासाठी नव्हतं पण त्याच्यावर असं भाष्य झालं नाही की बाबा ही हँगिंग सोडून त्याने ते एक वर्ष त्याचं 4-5 साधारणतः 2 महिन्यापूर्वी झालेलं इन्स्टॉलेशन आहे पण असं म्हटलं नाही की पाटीलदारांनी भीती दाखवली होती की खरोखर तंतोतंत झाली असं कुठल्या लोक अप्रिशिएट करत नाही ही फार दुःखाची बाब आहे म्हणजे मी फार काही विद्वान अशा अर्थाने म्हणत नाही पण तशा अंगाने बघायला पाहिजे आपल्या एक दुसऱ्या मित्रांनी बोललं पाहिजे याच्याबद्दल की नाही हे त्याचंच ऍटमॉस्फिअर आहे पृथ्वी याचं जरा क्लिअर दिसतं ना तुम्हाला
तसं आत्ता जर मी हे करोनाच्या काळामध्ये अनेक साधारण 30-40 कामं मी केली 50x35 इंचामध्ये इंच मध्ये केली हँडमेड होती 400 दिवसांचा. तर हे घरात बसून शेत कसं दिसेल तसं फिलिंग केलंय. आता आपण घरात बसून हिरवळ कशी बघायला मिळत नाही त्या बुकेपोटी काळ झालं असेल निसर्ग चित्रांसारखं आहे माझ्या शैलीमध्ये. पण ते हंग्रीनेस ऑफ ग्रीननेस आहे आपण बाहेर पळायला मिळत नाही त्या स्थितीमधला तो भाव आहे. हे पण असं लँडस्केप सारखं चित्र आहे. ते झाडांचा मागचा जो खिडकीतनं जो निसर्ग दिसतो ना तुटलेला तो याच्यामध्ये त्याच्यातला ऊन त्याच्यातला ब्राऊन त्याच्यातला ग्रीन त्याच्यातले जे काळे टप्पे आहेत ते साधारणतः निसर्ग चित्राचा तो एक आस्पेक्ट होतो. ग्रीन चित्रामध्ये मिनिचर मधला जो कलर आहे ना तो साधारणतः मला असा अपेक्षित होता. रेड ग्रीन त्याच्यामध्ये ते रेषात्मकता वगैरे त्या चाकूमध्ये दाखवली असं काही त्याला प्रत्येकाला स्टोरी नाही. पण आता हे करता करता मला चांगला संधी मिळाली. एक साधारण 30-40 पेंटिंग झाले माझे असे मोठ्या साईजचे. मी अनेकशे या का ब्रास स्टिचिंग केल्या म्हणजे जवळजवळ 40 प्रिंट केल्या 200 प्रिंट त्याचा मी केल्या त्याचा ते इथे दाखवलं नाही आपण. आणि त्या मागच्या 1.5 वर्षात ग्राफिकचं काम झालं माझं. हा जर डार्क पॅच डार्क फिअरचं क्लायमेट रात्री सारखं वातावरण आहे आपण त्याला तू काही म्हणू शकतो ते व्हिज्युअल म्हणून बघा त्याच्यामध्ये एन्जॉय करता आलं तर चांगलं आहे. अदरवाईज माझा सवयीचा भाग म्हणून पण काही काही चित्र आहेत. हा एकदम असा स्ट्रक्चरल ग्रे कलर सिल्वर कलर आणि इंक मध्ये मी त्याला मिक्स करून केलेला आहे. थँक्यू सर. तुम्ही आता आपण मग पुढे त्याचा मुलांना असं काही एकदम इलस्ट्रेटिव्ह काही सांगता येणार नाही याच्यामध्ये. व्हिज्युअल म्हणूनच एन्जॉय करण्यासारख्या गोष्टी आहेत. त्याच्यातला तो सिल्कीनेस आहे ना तो कलर मधला तो कसा सगळं मस्त मला मिळाला. सिल्की ब्राऊन असतो ना असं सारखं त्याला फील आलंय असं वेगळं. त्याच्यामध्ये असं सहज आहे आकारांचं ते त्याच्यामध्ये ते निर्जीव वस्तुरूप असेल पण त्यांना स्वतःच एक स्टील लाईफ मध्ये जसं आपण जीवन निर्माण करतो तसं त्या आकारांना एक जिवंत एक भूमिकेमध्ये ते आलेले आहेत. ते तरी वस्तू असेल तर त्याला एक कॅरेक्टर आहे. ते सहचार्य जे असतं ना त्याच्यामधलं आकारांचा तसंच आहे. हिरव शेत वगैरे असं ते तिथे ते नायकचे काम तरंगत ते मस्तपैकी त्या अकरा अवजार आहेत त्यांचं मधले जे पारदर्शक अपारदर्शक रेषा आणि त्यांचं जे अमल कमिशन आहे त्या साईजेस मधलं त्याचं ऍप्लिकेशन मधलं त्याचं ते एंटायर व्हिज्युअल मध्ये ते एक बॅलन्स आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तो प्रत्येक आकार एक दुसऱ्याला कसा कॉम्प्लिमेंटिंग होतो हे त्यामध्ये चांगलं एस्टॅब्लिश आहे. आणि तो सहज असा इझीनेस मधून आलेला पाहिजे चटकन तसंच काहीतरी पटकन नॅरेटिव्ह सांगण्याचा अपशॅक मधून प्रयत्न थोडासा आहे. ते खूप त्याला मी अटॅच करत नाही एखादी स्टोरी देण्याचा. ओके एक ती करोनाचे एक व्हिडिओ तुला पाठवले का ते जरा चालवून दाखव. म्हणजे करोनामध्ये जे आपण केली होते ना म्हणजे परिस्थितीमध्ये माणूस कसा विचार करतो एक छोटीशी 2 मिनिटाची व्हिडिओ आहे ती.